हॅलो, गुड मॉर्निंग. आवाज येतोय क्लिअर? हो मॅम. ओके. मी फक्त 10-15 मिनिटं थोडा वेळ बोलणार आहे, मग कांबळे मॅडम लेक्चर कंटिन्यू करतील. ओके. तर तुमचे लेक्चर स्टार्ट होऊन आता जवळजवळ 1 वीक झालेला आहे. ह्या सेमिस्टरचे म्हणजे दुसऱ्या सेमिस्टरचे लेक्चर स्टार्ट होऊन 1 आठवडा झालेला आहे. तर जसं की मागच्या सेमिस्टरमध्ये तुम्ही सिलेबस वगैरे सगळ्यांनी डाउनलोड केलाच असेल. आता लेक्चर स्टार्ट पण झाले, युनिट स्टार्ट झालं असेल प्रत्येकाचं. सगळ्यांनी पेपर कोणकोणते आहेत ते बघितलं का? सिलेबस पाहिला या सेमिस्टरचा? हो मॅम. कोणकोणते पेपर आहेत? पहिला पेपर कोणता आहे? MST 201. जसे की मागच्या वेळेस कोड काय होते आपल्या पेपरचे? 101, 102, 103, 105 आणि 105. 5 पेपर होते. तसे ह्या सेमिस्टरला सुद्धा 5 पेपर आहेत. 201, 202, 3, 4 आणि 5. ओके. सो 201 कोणता पेपर आहे? प्रोबॅबिलिटी थेरी, जो की कांबळे मॅडम शिकवतात. सेकंड पेपर कोणता आहे? 202. थेअरी ऑफ टेस्टिंग ऑफ हायपोथेसिस. थेरी ऑफ टेस्टिंग ऑफ हायपोथेसिस. 203. मल्टीव्हेरिएट अनालिसिस. मल्टीव्हेरिएट अनालिसिस. 204. लिनियर मॉडेल आणि डिझाईन ऑफ एक्सपेरिमेंट. लिनियर मॉडेल. आणि 205 इज अ सॅम्पलिंग थेरी. ओके. आणि एक प्रॅक्टिकलचा पेपर. असे तुमचे हे पेपर आहेत. आता तुमचा ह्या सेमिस्टरला पण 60-40 पॅटर्न असणार आहे, जसा की लास्ट सेमिस्टरला होता. तसं ह्या सेमिस्टरला पण काही ऍक्टिव्हिटीज असणार आहेत, पण ज्या की अजून आपल्याला कॉलेजकडून काही सांगितलेले नाहीत की नक्की ह्या सेमिस्टरला कोणत्या ऍक्टिव्हिटीज घ्यायच्या. तोपर्यंत तरी आता तुम्ही व्यवस्थित लेक्चर्स करा, त्याच्या नोट्स वगैरे काढा. ह्या सेमिस्टरच्या आणि लास्ट सेमिस्टरचा पण स्टडी चालू ठेवायचा आहे, की आता एक्झाम कधी होईल, कशी होईल हे अजून काहीही माहीत नाही. ओके. तर तो स्टडी सुद्धा चालू ठेवायचा आहे लास्ट सेमिस्टरला. म्हणजे ही जरी सेमिस्टर तुमची स्टार्ट केली असेल टीचिंगला, तरी पण तो पण स्टडी चालू ठेवायचा आहे. म्हणजे पुढे एक्झाम जरी घेतली, ऑनलाईन असेल ऑफलाईन असेल कशीही, तरी तुमचा तो स्टडी असला पाहिजे. ओके. तुम्ही रेडी असला पाहिजे त्याच्यासाठी. आणि बाकी लास्ट सेमिस्टरच्या आपल्या बऱ्यापैकी सगळ्या ऍक्टिव्हिटीज कंप्लीट झाल्या होत्या. त्याचं इव्हॅल्युएशन पण झालेलं आहे. इंटरनल इव्हॅल्युएशन कंप्लीट झालेलं आहे लास्ट सेमिस्टरचं. फक्त आता जे काही तुमचे थेअरी पेपर्स राहिलेले आहेत तेवढंच फक्त राहिलेलं आहे त्या सेमिस्टरचं. आता ते मग एक्झामिनेशन डिपार्टमेंटकडून जेव्हा सांगतील तेव्हा मग ते कंडक्ट करतील. आधी तुम्हाला तसं इन्फॉर्म करतील, पण तुम्ही रेडी असायला पाहिजे. ठीक आहे. आणि सेकंड थिंग की प्रॅक्टिकल्स, लास्ट सेमिस्टरचे काही प्रॅक्टिकल्स राहिले असतील तर ते कंप्लीट करा. कंप्लीट करून ठेवा प्रॅक्टिकल्स सुद्धा लास्ट सेमिस्टरचे. मग ह्या सेमिस्टरचे जे रिस्पेक्टिव्ह टीचर्स आहेत ते तसे प्रॅक्टिकल्स घेतील, लेक्चर्स घेतील. ओके. आता ह्या सेमिस्टरच्या ऍक्टिव्हिटीज अजून काही कन्फर्म नाही आहेत, पण त्यातले CRRIIचं तर तुमचं लेक्चर स्टार्ट झालेले आहेत. सो ती तर म्हणजे एक ऍक्टिव्हिटी आहेच. आणि सेमिनार आपण घेतच असतो प्रत्येक सेमिस्टरला, त्यामुळे सेमिनारचे पण थोडेसे टॉपिक्स बघून ठेवायचे आहेत प्रत्येकाने. आणि मेन प्रोजेक्ट, आता तुम्हाला वेळ आहे तर तुम्ही प्रोजेक्टची थोडंसं कंप्लीट करून घ्यायचा आहे. तुमचा जो काही प्रोजेक्ट आहे तो प्रत्येकाने. म्हणजे आता पहिल्या सेमिस्टरला फक्त डेटा कलेक्शनचा तेव्हा तुम्हाला फारसा वेळ मिळाला नाही, कॉलेज स्टार्ट झालं. पण आता तुम्हाला वेळ आहे. सो प्रोजेक्ट तुम्ही कंप्लीट करू शकता. ह्या सेमिस्टरच्या अजून काही ऍक्टिव्हिटी स्टार्ट झालेल्या नाहीत, म्हणजे तुम्हाला आता प्रोजेक्टसाठी वेळ आहे. तर तुम्ही प्रत्येकाने आपला आपला प्रोजेक्ट हा कंप्लीट करून ठेवायचा आहे. जसं पॉसिबल होईल तसं. जो टॉपिक चेंज केला तरी चालेल प्रोजेक्टचा, जो तुम्हाला सुटेबल असेल तो टॉपिक घेऊन प्रोजेक्ट हा कंप्लीट करा. ठीक आहे. आवाज येत आहे ना? हो मॅम. हा.
ओके, तर ह्या काही म्हणजे जे काही पेंडिंग वर्क असेल मागच्या सेमिस्टरचं ते पण कम्प्लीट करायचंय. ह्या सेमिस्टरचे लेक्चर्स सगळ्यांनी व्यवस्थित लेक्चर्स करायचे, सगळे रेग्युलर नोट्स काढा आणि तुम्ही प्रिपेअर राहा. म्हणजे एक्झाम जरी डिक्लेअर केली तरी तुम्ही रेडी असायला पाहिजे. प्रॅक्टिकल एक्झाम असेल, थेअरी एक्झाम असेल. ठीक आहे. म्हणजे प्रोजेक्ट हे एक पेंडिंग वर्क आहे लास्ट सेमिस्टरचं. प्रॅक्टिकल्स काही राहिले असतील तर ते प्रॅक्टिकलच्या मला आय थिंक सगळ्या शीट मिळालेल्या आहेत. सो एखादे दुसरे एक दोन राहिले होते मला वाटते, काही जणांचे कम्प्लीट पण झाले असतील, तर ते ऍटलिस्ट कम्प्लीट करून ठेवा प्रॅक्टिकल्स. म्हणजे जरी डिक्लेअर झाली पुढे एक्झाम तरी तुम्ही त्याच्यासाठी प्रिपेअर असायला पाहिजे. आता ह्या सेमिस्टरचं म्हणजे फक्त की CRRI ऍक्टिव्हिटी तर असणारच आहे. बाकीच्या ऍक्टिव्हिटीज अजून काही कन्फर्म झालेल्या नाहीत. जेव्हा कन्फर्म होतील तेव्हा तुम्हाला सांगितल्या जातील. तर तेव्हा त्या ऍक्टिव्हिटीज मग आपण कम्प्लीट करूच ह्या सेमिस्टरच्या ज्या काही असतील त्या. ठीक आहे. मग ह्याच गोष्टी काही मला थोडंसं, आणि मध्ये आधी मी जरी ह्या सेमिस्टरला तुम्हाला शिकवायला नसले तरी इन्चार्ज मीच आहे. सो मी मध्ये आधी कनेक्ट करणार आहे. ओके, मंडे असेल, सॅटरडे असेल किंवा वीकडेज मध्ये कधीही. आणि अटेंडन्स पण महत्वाची आहे तुमच्या सगळ्यांची. आणि रोजची डेलीची अटेंडन्स माझ्याकडे येते तुमची. मी जरी तुम्हाला या सेमिस्टरमध्ये कोणत्याही पेपरला नसेल तरी तुमची डेलीची अटेंडन्स ही माझ्याकडे असते. तर तुमची प्रत्येकाची अटेंडन्स ही लागते. त्यामुळे अटेंडन्स ठेवायचे आहे. जे काही रोजचे लेक्चर्स होतात त्याच्या नोट्स व्यवस्थित प्रिपेअर करायच्या आहेत, नोट्स काढायच्या आहेत. ठीक आहे. जे रेफरन्स बुकच्या PDF वगैरे अवेलेबल आहेत त्या PDF डाउनलोड करून ते रेफरन्स बुकचा रेफर करा, ते रेफरन्स बुक. आणि मेन की प्रोजेक्ट कम्प्लीट करा. ठीक आहे. अजून कोणाला काही डाऊट आहे का? कोणाला काही बोलायचंय का? मॅम, सेमिनारचे टॉपिक जे आहेत ते रिसर्च पेपरवर आहेत का? नाही, ते आता अजून कळलं नाही. सरांना एकदा कॉल करून विचारते की काय करायचं, मग सांगेन तसं कन्फर्म. बाकी आणखी काही ह्या सेमिस्टर मधले पेपर मध्ये कोणाला काही आहे का की शिकवलेलं फास्ट होतंय थोडस किंवा काही? आणि जरी काही समजत नसेल मॅडम तरी जे तुम्ही प्रोजेक्ट मॅडम जे प्रोजेक्टसाठी डेटा गोळा करायचा आहे ना, हा, तो कमी याचा केला तर चालेल का? म्हणजे तुम्ही 200चं बोलला होता ना आधी, तर ते कमी लोकांचा डेटा गोळा केला तर चालेल का? हो हो, चालेल चालेल. कारण आता तसं पॉसिबल पण नाहीये तुम्हाला, तर तुम्ही ठीक आहे कमी केलात तरी चालेल. आणि तुम्हाला कधी काही म्हणजे इश्यू असेल तरी पण मला कॉल केला तरी चालेल. ठीक आहे. म्हणजे आता याच्या व्यतिरिक्त अजून कोणाला काही प्रॉब्लेम नाहीये? मॅडम कंटिन्यू करतील. अटेंडन्स द्या फक्त. 101, प्रेझेंट. 102, 103, प्रेझेंट मॅम. 104, प्रेझेंट मॅडम. 105, प्रेझेंट मॅम. 106, 107, प्रेझेंट मॅम. 108, प्रेझेंट मिस. 9, प्रेझेंट मॅम. 10, प्रेझेंट मॅम. 11, प्रेझेंट मॅम. 12, प्रेझेंट मॅम. 13, प्रेझेंट मिस. 14, प्रेझेंट मॅम. 15, प्रेझेंट मॅम. 16, प्रेझेंट मिस. 17, प्रेझेंट मॅम. 18, प्रेझेंट मॅम. 19, प्रेझेंट मॅम. 20, प्रेझेंट मॅम. 21, प्रेझेंट मॅम. 22,
Present, ma'am. 23, Present, ma'am. 24, Present, ma'am. 25, Present, ma'am. 26, प्रेझेंट मॅम. 27, Present, ma'am. 28, Present, miss. 29, Present, ma'am. 30, 31, 32, Present, ma'am. 33, Present, miss. 34, Present, ma'am. 35, प्रेझेंट मॅम. 36, Present. 37, Present. 38, 38, 39, Present, ma'am. 40, 41, 42, Present, ma'am. 43, 43, Present. 44, ठीक आहे. तर मी सांगितलेल्या काही सूचना लक्षात ठेवा. त्यानुसार पेंडिंग वर्क कंप्लीट करून घ्या. ह्या सेमिस्टरच्या लेक्चर्स व्यवस्थित करा. आणि आता बघा ह्या सिच्युएशनमध्ये लास्ट 2 वर्ष झाले बरेचसे लोक म्हणजे कंपन्यांमध्ये वगैरे पण IT कंपन्याज वगैरे पण मोस्ट ऑफ दी सगळे लोक घरून काम करतात, वर्क फ्रॉम होम. सो आता जॉब अपॉर्च्युनिटीज पण तेवढ्याच चांगल्या आहेत, फक्त तुम्हाला सॉफ्टवेअरचं नॉलेज असणं गरजेचं आहे. म्हणजे मला वाटतं लास्ट वीकमध्येच पेपरला न्यूज आली होती की आता जॉब अपॉर्च्युनिटीज वाढणार आहेत, कारण की लोक आता सध्या वर्क फ्रॉम होम करतात. म्हणजे IT वाले तर मोस्टली सगळे घरून काम करतात. सो तुम्हाला पण म्हणजे फ्रेशरसाठी पण चांगली अपॉर्च्युनिटी आहे. सो तुम्ही आता तुम्हाला वेळ आहे तर सॉफ्टवेअर शिकून घ्या, जरा ऑनलाईन कोर्सेस बघा, ते कोर्सेस करा. आत्ताच वेळ आहे तोच. कारण कॉलेज सुरू असेल तर ह्या सगळ्यासाठी वेळ देता येत नाही. पण आता तुम्ही घरी आहात, 3-4 तासांचे लेक्चर्स झाले की तुम्हाला तुमच्याकडे वेळ असतो. सो एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटीज पण करायच्या. म्हणजे ह्या कॉलेजच्या ॲक्टिव्हिटीज सोडून म्हणजे सॉफ्टवेअर आता मोस्टली फोकस हा तुमचा सॉफ्टवेअरवरतीच असायला पाहिजे. सॉफ्टवेअर प्लस स्टॅटिस्टिकल कन्सेप्ट ह्या क्लिअर पाहिजेत चांगल्या. सो दॅट मग तुम्ही ते चांगलं हँडल करू शकता सॉफ्टवेअर कोणतंही. सो त्यानुसार व्यवस्थित प्रिपरेशन करा, लेक्चर्स अटेंड करा, रेग्युलर ॲब्सेंट राहू नका. ठीक आहे. सो मॅडम कंटिन्यू करतील लेक्चर त्यांचं. हॅव अ गुड डे. हॅलो, आवाज येतोय? हो. येस मॅडम. हो, miss. ओके. हॅलो. हां मॅडम. ओके, स्क्रीन दिसते. Blur दिसतंय.
ब्लर दिसते का ब्लर दिसते? ओके, आता दिसते क्लिअर का अजून ब्लर दिसते? आता दिसते मिस. ओके. ओके, सो आपण काय बघतोय? लिमिट इन्फिमम आणि लिमिट सुप्रिमम किंवा लिमिट ऑफ सिक्वेन्स ऑफ सेट्स, तो पॉईंट बघतोय आपण. सो लास्ट लेक्चरला आपण एक्झाम्पल्स बघितली होती, लिमिट कसं फाइंड आउट करायचं. जर सेट ऑफ सिक्वेन्स जर असेल तुमच्याकडे तर सॉरी सिक्वेन्स ऑफ सेट्स जर असेल तुमच्याकडे तर लिमिट कसं फाइंड आउट करायचं. मग मोनोटोन इन्क्रीजिंग किंवा डिक्रीजिंग असेल सिक्वेन्स तर, आणि नॉन मोनोटोन सिक्वेन्स असेल तर, ह्या दोन्ही केसेस आपण लास्ट लेक्चरला बघितल्या होत्या. ओके, सो थोडीशी थिअरॉटिकल पण काही एक्झाम्पल्स आहेत, तर ती जरा बघूयात आपण काय काय आहेत ती, आणि मग पुढचा नेक्स्ट कन्सेप्ट बघूयात. ओके, काय एक्झाम्पल दिले बघा. सपोज सिक्वेन्स एन, आता ही काय आहे? सिक्वेन्स ऑफ सेट्स आहे, टेंड्स टू ए, सेट ए. म्हणजेच काय सांगते हे की जी तुम्हाला सिक्वेन्स ऑफ सेट्स दिली आहे ती काय होती? कॉन्व्हर्ज होती सेट ए ला. देन एक्झामाइन द बिहेवियर ऑफ द सिक्वेन्स एन कॉम्प्लिमेंट. जर सिक्वेन्स एन, सिक्वेन्स ऑफ सेट्स एन ही जर सेट ए ला जर कॉन्व्हर्ज होत असेल तर आपल्याला कुणाचं बिहेवियर एक्झामाइन करायचंय, तर जो एन कॉम्प्लिमेंट असणार आहे. मग आता कॉम्प्लिमेंट्सचा जो सिक्वेन्स ऑफ कॉम्प्लिमेंट्स जो आहे तर तो कुठं कॉन्व्हर्ज होतोय का डायव्हर्ज होतोय ते आपल्याला एक्झामाइन करायचं. ओके, सो आता गिवन इन्फॉर्मेशन काय आहे की जो सिक्वेन्स ऑफ सेट्स एन आहे इट टेंड्स टू सेट ए, दॅट इज इट कॉन्व्हर्जेस टू सेट ए. आता हे कधी म्हणतो आपण कॉन्व्हर्जेस टू सेट ए? तर जर लिमिट ॲज एन टेन्स टू इन्फिनिटी एन इज इक्वल टू जर ए मिळाला आपल्याला तर आपण हे म्हणू शकतो की सिक्वेन्स ऑफ सेट्स एन कॉन्व्हर्जेस टू ए असं आपण म्हणू शकतो, म्हणजे ह्या डेफिनेशनवरून. म्हणजेच आता हा कॉन्व्हर्ज होतो ए ला, म्हणजेच लिमिट ॲज एन टेन्स टू इन्फिनिटी एन जो आहे तो ए आहे, इक्वल टू सेट ए आहे. आता हे लिमिट कधी मिळतं आपल्याला? आता बघा दिले आपल्याला जी सिक्वेन्स ऑफ सेट दिली आहे ते ऍक्च्युली दिले नाही की मोनोटॉनिक इन्क्रीजिंग आहे, डिक्रीजिंग आहे का नॉन मोनोटॉन आहे, हे आपल्याला काही दिलेलं नाही. सो आता आपण काय करूयात की आपल्याला जी डेफिनेशन माहिती आहे की जे आपण लिमिट इन्फिमम आणि सुप्रिमम यूज करून जे लिमिट जे काय फाइंड आउट करतो त्या डेफिनेशन वरून जाऊयात. म्हणजे मोनोटोन इन्क्रीजिंग असू दे, डिक्रीजिंग असू दे, त्या केसमध्ये पण आपण ही मेथड यूज करू शकतो. सो लिमिट इन्फिमम आणि लिमिट सुप्रिमम यूज करून फाइंड आउट करूयात आपण. सो आता लिमिट ॲज एन टेन्स टू इन्फिनिटी एन इज इक्वल टू ए आहे, म्हणजेच काय की लिमिट इन्फिमम ऑफ एन आणि लिमिट सुप्रिमम ऑफ एन हे काय आहेत? इक्वल आहेत. आणि तो काय मिळाला आपल्याला? सेट ए हा मिळालाय, कारण लिमिट ॲज एन टेन्स टू इन्फिनिटी एन कोण आहे? ए आहे. सो त्याच्यावरून हे आपण म्हणू शकतो. लिमिट कधी एक्झिस्ट होणार आहे? जर हे दोन लिमिट इन्फिमम आणि लिमिट सुप्रिमम जर इक्वल आले तर लिमिट एक्झिस्ट होणार आहे, आणि ते इथं होतंय, म्हणजेच हे दोन्ही पण इक्वल आहेत आणि ते काय आहेत? इक्वल टू सेट ए. सो आता आपण ज्या लिमिट इन्फिमम आणि लिमिट सुप्रिममच्या ज्या डेफिनेशन घेतलेल्या त्या टर्म्स मध्ये लिहूयात पहिल्यांदा. मग आता इथं लिमिट इन्फिमम साठी आपण डेफिनेशन मध्ये काय डिनोट केलेलं? सेट डी हा डिनोट केलेला. आणि लिमिट इन्फिमम ऑफ एन म्हणजे काय आपण लिहितो की युनियन ओव्हर एन इज इक्वल टू 1 टू इन्फिनिटी, नंतर इंटरसेक्शन ओव्हर के इक्वल टू एन टू इन्फिनिटी, आणि ए के हा तुम्हाला दिलेली सिक्वेन्स असेल ती. हे एवढं सगळं तुम्ही केलं तर तुम्हाला काय मिळणार आहे? लिमिट इन्फिमम ऑफ एन. आता इज इक्वल टू काय आहे? लिमिट सुप्रिमम इक्वल टू आहे, म्हणजेच इंटरसेक्शन ओव्हर एन इज इक्वल टू 1 टू इन्फिनिटी युनियन ओव्हर के इज इक्वल टू एन टू इन्फिनिटी ए के. आणि आता लिमिट सुप्रिमम ऑफ एन ला आपण काय डिनोट केलेलं आपल्या डेफिनेशन मध्ये? तर सेट सी असा डिनोट केलं होतं.
आणि हे काय आहेत आता आपल्याला दिलंय की सिक्वेन्स जो एन सिक्वेन्स दिलाय तो ए आहे म्हणजे कॉन्व्हर्ज होतो ए ला. सो आपण इथं काय म्हणू शकतो हे दोन्ही सेट्स इक्वल आहेत बी आणि सी बाय द डेफिनेशन. आता ह्याला आपण 1 हे इक्वेशन देऊयात. आता कन्सिडर बी एन स्टार. ओके, आता ज्यावेळी आपण बी डिफाईन केला होता, हा बी बघा, बी इज इक्वल टू युनियन ओव्हर एन इक्वल टू 1 टू इन्फिनिटी इंटरसेक्शन के इज इक्वल टू एन टू इन्फिनिटी आणि ए के. हा ज्यावेळी डिफाईन केला होता तर त्यात एक बी एन ची टर्म आपण डिफाईन केली होती. बी एन ची टर्म काय डिफाईन केलेली की हा जो इंटरसेक्शन ऑफ ए के आहे तो म्हणजे आपण बी एन डिफाईन केला होता. पण आता इथं आपल्याला कुणाचं बिहेवियर चेक करायचं तर ए एन कॉम्प्लिमेंटचं. सो इथं आपण नोटेशन थोडंसं चेंज करतोय बी एन स्टार. आणि बी एन स्टार म्हणजे कोण घेतलं इथं आपण तर इंटरसेक्शन ऑफ ए के कॉम्प्लिमेंट, कारण आपल्याला कॉम्प्लिमेंट्सचं बिहेवियर चेक करायचं. इंटरसेक्शन ए के कॉम्प्लिमेंट आणि के इज इक्वल टू एन टू इन्फिनिटी. आता बघा आपल्याकडे जी डेफिनेशन अवेलेबल आहे, जर आपल्याकडे इंटरसेक्शन ऑफ कॉम्प्लिमेंट्स जर असेल तर तेच आपण कसं लिहू शकतो इज इक्वल टू युनियन ऑफ ए केज आणि जो काही युनियन असेल त्या होलचा कॉम्प्लिमेंट म्हणजेच कोण असतो इंटरसेक्शन ऑफ ए के कॉम्प्लिमेंट असतो. ही जी आपल्याकडे डेफिनेशन अवेलेबल आहे त्या डेफिनेशन नुसार. बर, आता त्याच्यानंतर आता हा युनियन ऑफ ए के जो आहे ऍक्च्युली, आता युनियन ऑफ ए के म्हणजे कोण तर इथं जो आहे आपल्याकडे अवेलेबल तो जो आपण सी इज इक्वल टू जी डेफिनेशन घेतली होती इक्वेशन 1 मध्ये जे दिसतंय तुम्हाला ते, तर युनियन ऑफ ए के जो आहे त्याच्यासाठी आपण सीएन हे नोटेशन डिनोट केलं होतं. सो इथं पण आपण आता आपल्याकडे जो आलाय युनियन ऑफ ए केज के रनिंग फ्रॉम एन टू इन्फिनिटी त्यासाठी आपण सीएन डिनोट करूयात आणि होलचा कॉम्प्लिमेंट आहे. सो काय मिळालं मला सीएन कॉम्प्लिमेंट मिळालं. ओके, आता इन्फिमम फाइंड आउट करूया पहिल्यांदा. लिमिट इन्फिमम ऑफ ए एन कॉम्प्लिमेंट. आता लिमिट इन्फिमम ऑफ ए एन कॉम्प्लिमेंटची डेफिनेशन काय की जो आता आपण बी एन स्टार आता जो आपण कम्प्युट केला त्याचं काय तो काय घेतलेला आपण इंटरसेक्शन ऑफ ए के कॉम्प्लिमेंट घेतलेला. आता परत काय करायचं आपल्याला बी एन स्टारचा युनियन घ्यायचंय म्हणजेच सुप्रीमम बघायचंय. जे काय आपल्याला आता बी एन स्टार मिळतील त्यातलं सुप्रीमम बघायचंय म्हणजेच युनियन ओव्हर एन इज इक्वल टू 1 टू इन्फिनिटी बी एन स्टार इक्वल टू काय आता बी एन स्टार म्हणजेच कोण मिळाले आपल्याला वरती ह्या स्टेपमध्ये तर सीएन कॉम्प्लिमेंट मिळालं. बी एन स्टार इज इक्वल टू कोण मिळालाय सीएन कॉम्प्लिमेंट. सो जस्ट इथं पुट करा बी एन स्टार ऐवजी युनियन एन इज इक्वल टू 1 टू इन्फिनिटी सीएन कॉम्प्लिमेंट. परत डेफिनेशन नुसार जर युनियन ऑफ कॉम्प्लिमेंट्स जर असेल तर तोच आपण कसा लिहू शकतो इंटरसेक्शन ऑफ सीएन आणि होलचा कॉम्प्लिमेंट म्हणजे सगळे इंटरसेक्शन्स घ्या आणि नंतर होल त्या सगळ्यांचा कॉम्प्लिमेंट म्हणजेच काय असेल युनियन ऑफ कॉम्प्लिमेंट्स असेल. सो त्या डेफिनेशन नुसार ही स्टेप लिहिली आपण. ओके, परत आता इंटरसेक्शन ऑफ सीएन जो आहे कुठल्या वरती जो आपल्याकडे डेफिनेशन आहे अवेलेबल त्याच्यामध्ये जर बघितलं काय आहे सी इज इक्वल टू कोण आहे आपल्याकडे इंटरसेक्शन ऑफ सीएन आहे. मग इथं पण कोणा मिळालाय आपल्याला इंटरसेक्शन ऑफ सीएन आणि इंटरसेक्शन ऑफ सीएन म्हणजेच कोण म्हणतोय सी हा सेट म्हणजे कोण आहे रे आपल्यासाठी बाय द डेफिनेशन लिमिट सुप्रीमम का इन्फिमम लिमिट सुप्रीमम. लिमिट सुप्रीमम बरोबर. इंटरसेक्शन ऑफ युनियन ए केस हा कोण आहे लिमिट सुप्रीमम आहे. सो जस्ट इथं इंटरसेक्शन ऑफ सीएन च्या ऐवजी काय पुट केलं आपण लिमिट सुप्रीमम ऑफ एन. आता लिमिट सुप्रीमम ऑफ एन कोण आहे आपल्याला गिव्हन दिलेल्या इन्फॉर्मेशन मध्ये लिमिट सुप्रीमम ऑफ एन कोण आहे सेट ए. ओके, सो इथं जस्ट पुट केलं आपण ए आणि ह्या होलचा कोण आहे कॉम्प्लिमेंट. सो काय मिळालं आपल्याला ए कॉम्प्लिमेंट म्हणजेच काय लिमिट इन्फिमम ऑफ एन कॉम्प्लिमेंट काय मिळालं आपल्याला ए कॉम्प्लिमेंट. सो ह्याला इक्वेशन नंबर 2 देऊयात आपण. हे क्लिअर झालं लिमिट सुप्रीमम ऑफ एन कॉम्प्लिमेंट कसं आलं ते ए कॉम्प्लिमेंट.
समजलं का? सॉरी, लिमिट इन्फिमम ऑफ एन कॉम्प्लिमेंट इज इक्वल टू ए कॉम्प्लिमेंट मिळालं. हे समजलं का कसं आलं ते? तर काही शंका आहे? आवाज येतोय ना? अरे क्लिअर झालं का? हॅलो. हॅलो, आवाज येतोय? मॅम पुन्हा एक्सप्लेन करा. ओके. आपल्याकडे गिवन काय आहे की जो सिक्वेन्स ऑफ सेट्स ए एन आहे तो कॉन्वर्ज होतोय सेट ए ला, बरोबर. मग आता हे आपण कधी म्हणतो कॉन्वर्ज होतोय सेट ए ला? जर लिमिट ॲज एन टेन्स टू इन्फिनिटी ए एन इज इक्वल टू, जर तुम्हाला ए मिळाला तरच आपण काय म्हणू शकतो की सिक्वेन्स ए एन कॉन्वर्जेस टू ए, बरोबर ना? असंच म्हणू शकतो ना, जर लिमिट जर इक्वल टू जर सेट ए मिळालं तरच आपण असं म्हणू शकतो का? बरोबर का? हो. आता आपल्याकडे काय माहित नाहीये की त्यांनी दिलं नाही आपल्याला की सिक्वेन्स कशी आहे, म्हणजे मोनोटॉनिकली इन्क्रीजिंग आहे, डिक्रीजिंग आहे का नॉन मोनोटॉन आहे, ते काय आपल्याला दिलेलं नाही. ओके. सो आता आपण काय म्हणूया की जर लिमिट जर एक्झिस्ट होत असेल तर त्याचाच अर्थ काय की लिमिट इन्फिमम आणि लिमिट सुप्रीमम दोन्ही पण काय आहेत? इक्वल आहेत, बरोबर. बरोबर ना? हो. आणि तो काय आहे? सेट ए. ओके. आता आपल्याकडे ज्या डेफिनेशन्स आहेत अवेलेबल लिमिट इन्फिमम आणि लिमिट सुप्रीममच्या, त्या जस्ट आपण इथे लिहिल्या आहेत, ज्या आपण अगोदर थेअरीमध्ये यूज केल्या होत्या त्या. तर त्यावेळी आपण लिमिट इन्फिमम साठी बी हे नोटेशन यूज केलेलं आणि इक्वल टू लिमिट इन्फिममची डेफिनेशन काय आहे? युनियन ओव्हर एन इज इक्वल टू 1 टू इन्फिनिटी, इंटरसेक्शन ओव्हर के इज इक्वल टू एन टू इन्फिनिटी अँड ए के. ही काय डेफिनेशन आहे लिमिट इन्फिमम साठी. इक्वल टू काय आहे? आता आपल्याला दिलेल्या कंडिशननुसार इक्वल टू लिमिट सुप्रीमम पण आहे. मग लिमिट सुप्रीममची डेफिनेशन काय आहे? इंटरसेक्शन ओव्हर एन टू इन्फिनिटी, युनियन ओव्हर के टू इन्फिनिटी, ए के आणि इज इक्वल टू आपण जे थेअरीमध्ये बघितलं होतं नोटेशन याच्यासाठी तो सी आपण नोटेशन घेतलं होतं सुप्रीमम ऑफ ए एन साठी, म्हणजेच इक्वल टू काय मिळालं? सी. ओके. हे आपण इक्वल का लिहिलंय? कारण की दिलेल्या केसमध्ये लिमिट इन्फिमम आणि लिमिट सुप्रीमम दोन्ही पण इक्वॅलिटी आहे. सो त्यामुळे आपण इथं बी इज इक्वल टू जे सी मिळते ते आपण इथं इक्वॅलिटी मध्ये लिहिले. ओके. हे क्लिअर झालं? हे का इक्वल लिहिलंय ते? हा मॅम. हो मॅम. ओके. आता पहिल्यांदा लिमिट इन्फिममचा पार्ट बघूयात ए एन कॉम्प्लिमेंटसाठी. ओके. कारण आपल्याला कुणाचं बिहेवियर चेक करायचंय? कॉम्प्लिमेंटचं बिहेवियर चेक करायचं. ओके. सो त्यासाठी पहिल्यांदा इन्फिमम बघूयात, नंतर सुप्रीमम बघूयात, किंवा वाईस वर्सा तुम्ही बघितलं तरी चालतंय. सो पहिल्यांदा आता लिमिट इन्फिमम ची डेफिनेशन आहे त्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं, सो लिमिट इन्फिममच्या डेफिनेशन मध्ये काय आहे आपल्याकडे की युनियन, नंतर इंटरसेक्शन आणि एके. सो आपण काय केलेलं डेफिनेशन मध्ये इंटरसेक्शन ऑफ एके जो आहे त्याच्यासाठी आपण बीएन हे नोटेशन यूज केलं होतं थेअरीमध्ये. ओके. आता आपल्याला कोण चेक करायचंय? बीएन कॉम्प्लिमेंट. ओके. सो त्यासाठी आपण बीएन स्टार हे नोटेशन आता घेऊयात बीएन स्टार कॉम्प्लिमेंटसाठी. इक्वल टू काय आता? इंटरसेक्शन ऑफ ए के कॉम्प्लिमेंटचं बिहेवियर चेक करायचं आपल्याला. इंटरसेक्शन ऑफ ए के कॉम्प्लिमेंट्स अँड के रनिंग फ्रॉम एन टू इन्फिनिटी. ओके. आता इंटरसेक्शन ऑफ ए के कॉम्प्लिमेंट जो आहे तोच आपण इन टर्म्स ऑफ युनियन कसा लिहू शकतो? युनियन ऑफ ऑल एकेच के रनिंग फ्रॉम एन टू इन्फिनिटी अँड होल कॉम्प्लिमेंट, बरोबर ना? असं लिहू शकतो का? हो.
बरोबर. हे आता आपण ज्यावेळी फर्स्ट लेक्चर घेतलं आपल्या थेअरीचं, त्यावेळी फर्स्ट लेक्चरलाच मी हे तुम्हाला सगळे नोटेशन्स दिले होते. म्हणजे कधी काय असणार आहे ते, नंतर लॉज पण दिलेले वेगवेगळे. त्याच्यामध्ये हे सगळे आहेत डेफिनेशन्स, की जर इंटरसेक्शन ऑफ कॉम्प्लिमेंट्स असेल तर तोच आपण कसा लिहू शकतो, युनियन ऑफ सेट्स आणि मग त्या होलचा कॉम्प्लिमेंट असं लिहू शकतो. ओके. बर. आता त्याच्यानंतर युनियन ऑफ एके. तर युनियन ऑफ एके साठी आपण काय नोटेशन यूज केलं होतं, की सीएन हे नोटेशन यूज केलं होतं युनियन ऑफ एके साठी. सो युनियन ऑफ एके म्हणजे कोण आता आपल्यासाठी, सीएन, आणि होलचा काय आहे, कॉम्प्लिमेंट. सो इथं काय मिळालं आपल्याला, सीएन कॉम्प्लिमेंट. जस्ट युनियन ऑफ एके साठी सीएन पुट केलंय आणि त्याचा आहे तो कॉम्प्लिमेंट लिहिलाय वरती, म्हणजे सीएन. आता बीएन स्टार इज इक्वल टू काय मिळालं मग मला, सीएन कॉम्प्लिमेंट मिळालं. क्लिअर? सीएन कॉम्प्लिमेंट कसं आलं ते? हो मॅम. ओके. आता डेफिनेशनकडे जाऊयात आपण. लिमिट इन्फिमम. आता कोण फाइंड आउट करायचं आपल्याला, लिमिट इन्फिमम ऑफ एन कॉम्प्लिमेंट. ओके. आता लिमिट इन्फिमम ऑफ एन कॉम्प्लिमेंट म्हणजे कोण, आता आपण पहिल्यांदा काय घेतलं, जो बी एन स्टार डिफाईन केलेला तो म्हणजे कोण, इंटरसेक्शन ऑफ एकेज. बरोबर. म्हणजे इथं जो बी इज इक्वल टू दिसतोय, युनियन, इंटरसेक्शन आणि एके, तो इंटरसेक्शन एके जो आहे तो आपण कॉम्प्लिमेंट साठी फाइंड आउट केला, त्याला बीएन स्टार नोटेशन दिलं. अजून काय घ्यायचं आपल्याला, जे बीएन स्टार मिळाले त्यांचं युनियन घ्यायचंय. ओके. म्हणजे आपल्याला लिमिट इन्फिमम मिळेल. म्हणून इथं काय घेतलं आपण, युनियन ओव्हर एन इज इक्वल टू 1 to इन्फिनिटी बीएन स्टार. ओके. जो आपण इथे बीएन स्टार लिहिलाय. बीएन स्टार म्हणजेच कोण मिळाला आता आपल्याला इथे, सीएन कॉम्प्लिमेंट इज इक्वल टू हे या वरच्या स्टेपमध्ये. आता हा सीएन कॉम्प्लिमेंट इथे जस्ट पुट केला बीएन स्टार ऐवजी. परत डेफिनेशन नुसार जर युनियन ऑफ कॉम्प्लिमेंट्स असेल, युनियन ऑफ सीएन कॉम्प्लिमेंट्स असेल, तर तोच युनियन आपण इन टर्म्स ऑफ इंटरसेक्शन कसा लिहू शकतो, इंटरसेक्शन ऑफ सीएन, म्हणजे जेवढे काही सीएन असतील त्यांचा पहिल्यांदा इंटरसेक्शन घ्या आणि नंतर त्या जो काही इंटरसेक्शन मिळेल त्याचा कॉम्प्लिमेंट करा. म्हणजेच काय, इंटरसेक्शन ऑफ सीएन कॉम्प्लिमेंट. सो युनियन जे आहे कॉम्प्लिमेंटचं ते आपण इन टर्म्स ऑफ काय लिहिलं, इंटरसेक्शन. इंटरसेक्शन ऑफ सीएन कॉम्प्लिमेंट. आता इंटरसेक्शन सीएन कॉम्प्लिमेंट जो आहे आपल्या वरच्या डेफिनेशन मध्ये कोण, बघा इथं जे सी इक्वल टू जी फर्स्ट इक्वेशन मध्ये सी इक्वल टू जी टर्म दिसते तुम्हाला इथं, त्यामध्ये काय आहे, युनियन ऑफ एके म्हणजे सीएन. बरोबर. आणि त्या सीएनचा इंटरसेक्शन म्हणजे कोण, इंटरसेक्शन ऑफ सीएन म्हणजे लिमिट सुप्रीमम ऑफ एन. ओके. आता लिमिट सुप्रीमम ऑफ एन किती आहे दिलेल्या कंडिशन नुसार, तर तो सेट ए हा आहे. म्हणजे लिमिट सुप्रीमम ऑफ एन म्हणजे कोण, ए, आणि होलचा कॉम्प्लिमेंट म्हणून ए कॉम्प्लिमेंट. म्हणजेच लिमिट इन्फिमम ऑफ एन कॉम्प्लिमेंट काय मिळालं आपल्याला, ए कॉम्प्लिमेंट मिळालं. दिस इज द इक्वेशन नंबर 2. आता क्लिअर झालं? हो मॅम. हो मॅम. ओके. आता हा कोण मिळाला आपल्याला, लिमिट इन्फिमम मिळाला कॉम्प्लिमेंटसाठी, एन कॉम्प्लिमेंटसाठी. सेम लिमिट सुप्रीमम पण चेक करूयात. आता लिमिट सुप्रीमम पण जर ए कॉम्प्लिमेंट मिळाला तर आपण काय म्हणू शकतो, की काय होतंय, एन कॉम्प्लिमेंटसाठी लिमिट एक्झिस्ट होतंय आणि ते समथिंग काहीतरी जर सेम मिळालं तर काहीतरी सेट मिळेल आपल्याला. पण जर ते जर दोन्ही इक्वल नाही आले तर आपण म्हणू शकतो का लिमिट एक्झिस्ट होतंय, नाही. नाही म्हणू शकतो. नाही म्हणू शकत. बरोबर. मग आता बघूयात लिमिट सुप्रीमम मध्ये काय होतंय ते. ओके. लिमिट सुप्रीमम ऑफ एन कॉम्प्लिमेंट. आता लिमिट सुप्रीमम ऑफ एन कॉम्प्लिमेंट, आता परत डेफिनेशन नुसार सुप्रीममची डेफिनेशन काय आहे, लिमिट सुप्रीमम ऑफ एन ची डेफिनेशन, लिमिट सुप्रीमम ऑफ एन ची डेफिनेशन काय आहे, आठवत नाही का? लिमिट सुप्रीमम ज्यावेळी म्हणतोय त्यावेळी डेफिनेशन काय आहे, की पहिल्यांदा काय घ्या,
इंटरसेक्शन, युनियन आणि मग एके. म्हणजे पहिल्यांदा सगळ्यांचे युनियन घ्या आणि युनियन जो काही मिळेल त्याच्यानंतर इंटरसेक्शन घ्या. म्हणजे काय मिळेल तुम्हाला लिमिट सुप्रीमम. म्हणजे डेफिनेशन ऍक्च्युअली थोड्याशा उलट्या आहेत. ज्यावेळी आपण सुप्रीमम म्हणतोय त्यावेळी इंटरसेक्शन आणि नंतर युनियन आहे. ज्यावेळी इन्फिमम म्हणतोय त्यावेळी पहिल्यांदा सुप्रीमम म्हणजेच युनियन आहे आणि नंतर इंटरसेक्शन आहे. सो डेफिनेशन लक्षात ठेवायला सोपे आहेत जर टाईपनुसार तुम्ही लक्षात ठेवल्या तर. ओके. सो सुप्रीमम मध्ये काय हे आपला एन ज्यावेळी लिमिट सुप्रीमम ऑफ एन फाइंड आउट करतोय त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचंय, इंटरसेक्शन ऑफ सीएन फाइंड आउट करायचं होतं. मग इथं आपण आता कॉम्प्लिमेंटच्या रिलेटेड बघतोय. सो नोटेशन थोडंसं चेंज करतोय आपण, सीएन स्टार घेतले. आता सीएन स्टार इज इक्वल टू काय की युनियन ऑफ ए के कॉम्प्लिमेंट. बरोबर. सीएन स्टार म्हणजे कोण, युनियन ऑफ ए के कॉम्प्लिमेंट. परत डेफिनेशन नुसार म्हणजे आपल्याला जी अवेलेबल डेफिनेशन आहे त्याच्यानुसार जर युनियन ऑफ ए के कॉम्प्लिमेंट जर असेल आपल्याकडे तर इन टर्म्स ऑफ इंटरसेक्शन आपण हाच युनियन कसा लिहू शकतो, इंटरसेक्शन ऑफ ए के अँड होल कॉम्प्लिमेंट. मग आता इंटरसेक्शन ऑफ ए के म्हणजे कोण आहे, आपल्या वरच्या डेफिनेशन मध्ये इंटरसेक्शन ऑफ ए के म्हणजेच बीएन हा सेट आहे. तो बीएन आणि होलचा कॉम्प्लिमेंट हे जे इंटरसेक्शन आहे त्याचा कॉम्प्लिमेंट म्हणजे बीएन कॉम्प्लिमेंट मिळालं आपल्याला. म्हणजेच काय मिळालं, सीएन स्टार इज इक्वल टू बीएन कॉम्प्लिमेंट मिळालं. क्लिअर. बीएन कॉम्प्लिमेंट कसं आलं ते. हो मॅम. आता मग लिमिट सुप्रीमम बघूयात काय आहे. लिमिट सुप्रीमम ऑफ ए एन कॉम्प्लिमेंट. आता काय घ्यायचंय, युनियन ऑफ ए के कॉम्प्लिमेंट्स घेतला त्याच्यानंतर ह्या युनियनचं काय करायचं आपल्याला, इंटरसेक्शन करायचंय म्हणजे आपल्याला सुप्रीमम मिळेल. मग इंटरसेक्शन ऑफ सीएन स्टार, कारण ह्या युनियनला काय डिनोट केले आपण, सीएन स्टार. सो इंटरसेक्शन ओव्हर एन इज इक्वल टू 1 to इन्फिनिटी सीएन स्टार. सीएन स्टारच्या ऐवजी कोण पुट करायचं आपल्याला, सीएन स्टार म्हणजे कोण मिळालंय, बीएन कॉम्प्लिमेंट. ओके. सो बीएन कॉम्प्लिमेंट जस्ट इथं पुट करा म्हणजे इंटरसेक्शन ऑफ बीएन कॉम्प्लिमेंट्स. परत इंटरसेक्शन ऑफ बीएन कॉम्प्लिमेंट आहे. सो इन टर्म्स ऑफ युनियन आपण काय लिहू शकतो, ते युनियन ऑफ बीएन. सगळे जे काही बीएन असतील त्या सगळ्यांचा युनियन करा आणि नंतर कॉम्प्लिमेंट घ्या, होलचा कॉम्प्लिमेंट. मग आता युनियन ऑफ बीएन जो आहे तो कोण आहे, वरच्या डेफिनेशन मध्ये ही डेफिनेशन आहे त्याच्यामध्ये युनियन ऑफ बीएन म्हणजेच कोण, लिमिट इन्फिमम ऑफ एन आहे. ओके. सो हा कोण आहे, लिमिट इन्फिमम ऑफ एन आणि होलचा कॉम्प्लिमेंट. आता जी गिवन इन्फॉर्मेशन दिली आहे आपल्याला त्यानुसार लिमिट इन्फिमम ऑफ एन कोण आहे, परत ए हा सेट आहे. बरोबर. मग जस्ट लिमिट इन्फिमम ऑफ एन ऐवजी ए पुट केलं आणि तो काय मिळाला आपल्याला, ए कॉम्प्लिमेंट मिळाला. सो लिमिट सुप्रीमम ऑफ एन कॉम्प्लिमेंट म्हणजेच कोण, ए कॉम्प्लिमेंट. इट इज इक्वेशन नंबर 3. मग आता जर इक्वेशन नंबर 2 आणि 3 जर तुम्ही ऑब्झर्व केलं तर काय दिसतंय तुम्हाला, लिमिट इन्फिमम ऑफ एन कॉम्प्लिमेंट इज इक्वल टू कोण आहे, ए कॉम्प्लिमेंट. आणि लिमिट सुप्रीमम ऑफ एन कॉम्प्लिमेंट इज इक्वल टू कोण आहे, अगेन ए कॉम्प्लिमेंट. मग लिमिट सुप्रीमम आणि लिमिट इन्फिमम सेम आहेत का कॉम्प्लिमेंट साठी. हो. दोन्ही पण सेम आहेत. म्हणजेच काय म्हणू शकतो आता आपण, लिमिट एक्झिस्ट होते का, एन हो. कॉम्प्लिमेंट होते आणि ते कुठं टेंड्स होते, कुठं कन्वर्ज होते, कोणत्या सेटला, जो ए कॉम्प्लिमेंट जो सेट आहे त्या ए कॉम्प्लिमेंटला जे एन कॉम्प्लिमेंटचं जे लिमिट आहे ते कन्वर्ज होते. म्हणजेच काय, एन कॉम्प्लिमेंट जी सिक्वेन्स आहे ती कुठं कन्वर्ज होते, ए कॉम्प्लिमेंट ह्या सेटला. ओके. क्लिअर. हो मॅम. ओके. बाकीच्यांना पण समजतंय ना, का काही शंका आहे. सरिता, प्रतीक्षा, बाकीचे सगळेच. मला इथे जे दिसत आहेत त्यांची नावं घेते मी, पण बाकीच्या सगळ्यांना काही आहे का प्रॉब्लेम याच्यामध्ये, समजले का.
आहे का काही शंका? नाही मिस. ओके. आता नेक्स्ट जे एक्झाम्पल आहे त्याच्यामध्ये आपल्याला चेक करायचं आहे की लिमिट सुप्रीमम ऑफ एन युनियन बीएन. आता दोन सिक्वेन्स आहेत, एन आणि बीएन ह्या दोन सिक्वेन्स आहेत आणि त्या दोन्हींचा जर युनियन घेतला आपण आणि जर लिमिट सुप्रीमम फाइंड आउट केलं तर ते आपल्याला लिमिट सुप्रीमम ऑफ एन युनियन लिमिट सुप्रीमम ऑफ बीएन मिळतंय का इक्वल टू हे चेक करायचं आपल्याला. सो आता डेफिनेशन नुसार लिमिट सुप्रीमम ऑफ एन जो आहे तो म्हणजे कोण? डेफिनेशन नुसार इंटरसेक्शन ओव्हर एन ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 1 युनियन ओव्हर के ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू एन ए के आणि इज इक्वल टू तेच कसं आपण लिहितो युनियन ऑफ ए के साठी सीएन आपण पुट केलं होतं आणि मग हे इंटरसेक्शन ऑफ सीएन एन ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 1. ओके. ही डेफिनेशन जी आपल्याकडे अवेलेबल डेफिनेशन आहे लिमिट सुप्रीममची त्या डेफिनेशन नुसार. आता आपल्याला कुणासाठी करायचंय? दोन ऍक्च्युअली सिक्वेन्स आहेत एन आणि बीएन. सो आता आपण काय करूयात, हा जो युनियन आहे युनियन ए के तर ते दोन सिक्वेन्स साठी लिहूयात. आता कसं, मग त्यासाठी C1N ही कुणासाठी यूज केली आपण, जो एन हा सिक्वेन्स आहे त्याच्यासाठी, आणि C2N ही जी आहे ती बीएन जो सिक्वेन्स आहे नेक्स्ट त्याच्यासाठी यूज केली. सो आता C1N काय आहे? युनियन ओव्हर के इक्वल टू एन टू इन्फिनिटी ए केस आणि C2N तो कोण आहे? तो बी या सिक्वेन्ससाठी केलाय, म्हणजेच युनियन ओव्हर के इक्वल टू एन टू इन्फिनिटी बी के. सो हे दोन्ही पण डिफाईन केले आपण. आणि एक CN डिफाईन केला. तर CN म्हणजे कोण? तर युनियन ऑफ डीके, म्हणजेच आता डीके हा कोण आहे? तर AK युनियन बीके, जे इथं आपल्याला बघायचंय ते एन युनियन बीएन. सो आता आपण पहिल्यांदा काय बघूया, AK युनियन बीके, त्यासाठी आपण काय पुट केलं तर डी के हे पुट केले आणि म्हणजे CN म्हणजेच कोण आहे? तर युनियन ऑफ डी के आणि के रनिंग फ्रॉम एन टू इन्फिनिटी. ओके. डी के जस्ट इथं पुट केलं आपण एक नेक्स्ट स्टेप मध्ये युनियन ओव्हर एन टू इन्फिनिटी AK युनियन बीके. आता जर युनियन ऑफ युनियन जर घेतला आपण तर परत आपल्याला काय मिळणार आहे? काय घेणार आहे आपण? युनियनच घेणार आहे. ओके. युनियन ऑफ युनियन आहे, सो युनियनच मिळणार आहे आपल्याला. मग हे जर आपण जो बघितला होता असोसिएटिव्ह लॉ, तर त्या असोसिएटिव्ह लॉ नुसार आपण हे जे आहे ते इनसाइड ब्रॅकेट कसं अप्लाय करू शकतो की युनियन ऑफ AK घ्या पहिल्या सगळे, त्यानंतर परत युनियन आणि युनियन ऑफ बीके काय असतील ते, म्हणजेच युनियन ऑफ के इज इक्वल टू एन टू इन्फिनिटी AK मिळालं आपल्याला आणि युनियन ऑफ के रनिंग फ्रॉम एन टू इन्फिनिटी बीके, आणि ह्या दोन्ही युनियन्सचा परत युनियन बाय असोसिएटिव्ह लॉ. ओके. मग आता हे युनियन ऑफ AK म्हणजे कोण आहे? डेफिनेशन मध्ये आपण जे डिफाईन केले त्याच्यामध्ये C1N आणि युनियन ऑफ बीके जो आहे तो कोण आहे? C2N आहे. म्हणजेच कोण? आणि आता ह्या दोन्हींचा युनियन म्हणजेच CN म्हणजेच कोण? आता C1N युनियन C2N. ओके. हे कळलं? CN इज इक्वल टू C1N युनियन C2N कसं आलं ते? हो मॅम. ओके. आता काय बघायचं आपल्याला? लिमिट सुप्रीमम ऑफ कोण बघायचंय? AN युनियन BN काय येते ते बघायचं आपल्याला. दिलेलं स्टेटमेंटच येते का? आता लिमिट सुप्रीमम ऑफ AN युनियन BN म्हणजेच कोण आहे? तर इंटरसेक्शन ऑफ कोण असणार आहे? CN. ओके. आणि CN आपण काय डिफाईन, CN काय मिळालं आपल्याला? 1N C1N युनियन C2N. ओके. बरं. आता इंटरसेक्शन ऑफ CN, तर इंटरसेक्शन ऑफ CN मध्ये हे जस्ट पुट केलं C1N युनियन C2N. आता जेव्हा आपण हे इंटरसेक्शन आता अप्लाय करणार आहे तेव्हा आपल्याला कोण माहित आहे?
डिस्ट्रीब्युटिव्ह लॉ. ओके, सो डिस्ट्रीब्युटिव्ह लॉ नुसार आपण काय करू शकतो, हे इंटरसेक्शन फर्स्ट टर्मला पहिल्यांदा अप्लाय करा, म्हणजे कोणाला, C1N ला ते लिहिलं आपण, इंटरसेक्शन ऑफ C1N. युनियनची टर्म आहे तशीच मध्ये, आणि परत कोण, इंटरसेक्शन ऑफ C2N बाय द डिस्ट्रीब्युटिव्ह लॉ, म्हणजे intersection over n is equal to 1 to infinity C1N union intersection over n 1 to infinity C2N. ओके, आता हे कोण आहेत, इंटरसेक्शन ऑफ C1N आणि इंटरसेक्शन ऑफ C2N, ते कोण आहेत रे दोन, बघा बरं वरती. जर C1N ह्याचं जर आपण इंटरसेक्शन आणि युनियन ऑफ AK हे जर लिहिलं तर ते कोण आहेत, इंटरसेक्शन ऑफ युनियन एकेज कोण असतं, सुप्रीमम का इन्फिमम, लिमिट सुप्रीमम. इन्फिमम, सुप्रीमम असतं ना. लिमिट सुप्रीमम, बरोबर. हा, आणि कोणासाठी लिहितोय आपण, AK आहे, म्हणजेच AN ही जी सिक्वेन्स आहे त्यासाठी बघतोय आपण. म्हणजेच आता इंटरसेक्शन ऑफ C1N जो आहे तो कोण असणार आहे, लिमिट सुप्रीमम ऑफ सिक्वेन्स AN. ओके, आणि इंटरसेक्शन ऑफ C2N हा कोण असणार, सुप्रीमम. लिमिट सुप्रीमम ऑफ सिक्वेन्स BN. ओके, आणि हे युनियन आहे तसंच, म्हणजेच काय मिळालं आपल्याला, लिमिट सुप्रीमम ऑफ AN युनियन BN इज इक्वल टू कोण, लिमिट सुप्रीमम ऑफ AN युनियन लिमिट सुप्रीमम ऑफ BN. ओके, म्हणजे दिलेलं स्टेटमेंट, जे दिले स्टेटमेंट ते काय होतं, इथं प्रूव्ह होतंय की लिमिट सुप्रीमम ऑफ AN युनियन BN जर घेतलं आपण तर तेच काय असतं, लिमिट सुप्रीमम ऑफ AN युनियन लिमिट सुप्रीमम ऑफ BN असतं. ओके, क्लिअर, समजलं का? हो. ओके, आता सेम तुम्ही ह्याच्यासाठी बघू शकता का, बघा बरं, लिमिट इन्फिमम ऑफ AN इंटरसेक्शन BN इज इक्वल टू लिमिट इन्फिमम ऑफ AN इंटरसेक्शन लिमिट इन्फिमम ऑफ BN आहे का, हे चेक करायचं आपल्याला. लिमिट इन्फिमम ऑफ AN इंटरसेक्शन BN जर घेतलं आपण तर तेच मला लिमिट इन्फिमम ऑफ AN इंटरसेक्शन लिमिट इन्फिमम ऑफ BN हे मिळतंय का ते चेक करायचं आहे मला. सो आता परत लिमिट इन्फिममची जी डेफिनेशन आहे तर त्या डेफिनेशन काय आहे, लिमिट इन्फिमम ऑफ AN ची, युनियन ओव्हर n इज इक्वल टू इन्फिनिटी, इंटरसेक्शन ओव्हर k इज इक्वल टू इन्फिनिटी A केज. आणि इंटरसेक्शन ऑफ A केजला काय पुट केलंय, जस्ट BN हे पुट केलं, युनियन ओव्हर n इज इक्वल टू इन्फिनिटी BN म्हणजेच कोण, लिमिट सुप्रीमम ऑफ AN. ही जी आपण डेफिनेशन अगोदर यूज करतोय ती डेफिनेशन जस्ट लिहिली. बर, सो आता काय मी नवीन इथं जसं वरती C1N आणि C2N जसं आपण इथं यूज केलं होतं, सेम इथं पण काय यूज करूयात आता, B1N आणि B2N हे यूज करूयात. सो B1N म्हणजे कोण, B1N म्हणजे इंटरसेक्शन ऑफ AK's K रनिंग फ्रॉम n टू इन्फिनिटी, हे AN ह्या सिक्वेन्ससाठी, अँड B2N म्हणजे कोण, इंटरसेक्शन ऑफ BK's K रनिंग फ्रॉम n टू इन्फिनिटी, हे सिक्वेन्स BN साठी. हे दोन टर्म्स आपण डिफाईन केल्या, आणि जसं वरती DK डिफाईन केलेलं इथं पण DK डिफाईन करूया, आणि तो म्हणजे कोण, AK इंटरसेक्शन BK, कारण आपल्याला कुणासाठी प्रूव्ह करायचंय, बघायचंय, लिमिट इन्फिमम ऑफ AN इंटरसेक्शन BN. सो त्यासाठी आपण इथं DK ही टर्म काय डिफाईन केली, AK इंटरसेक्शन BK. आणि ओके, सॉरी, इथं नोटेशन देताना मला DK लिहायचं होतं, ते BN झालंय, हे नंतर तुम्ही चेंज करून घ्या. सो BN इज इक्वल टू काय, इंटरसेक्शन D, सॉरी, हां,
ओके, थोडासा नोटेशन मध्ये हे झाले की इथं डी के पाहिजे होतं आणि के रनिंग फ्रॉम एन टू इन्फिनिटी. हे जरा असं चेंज करूयात आपण नंतर. मी नंतर चेंज करून देईन तुम्हाला. आणि इंटरसेक्शन ऑफ आता इथं काय परत के रनिंग फ्रॉम एन टू इन्फिनिटी आणि डी के आपण काय डिफाईन केलंय ए के इंटरसेक्शन बी के. ओके, सो इथं परत ते डी के इज इक्वल टू जे काय आहे ते पुट केलं ए के इंटरसेक्शन बी के. आणि आता इंटरसेक्शन परत आहे. आता जो आपल्याकडे असोसिएटिव्ह लॉ आहे त्या असोसिएटिव्ह लॉ नुसार परत इंटरसेक्शन ऑफ इंटरसेक्शन आहे. सो परत आपल्याला तो काय मिळणार आहे इंटरसेक्शनच मिळणार आहे, त्याच्यामध्ये काही चेंज नाही. तो इंटरसेक्शन जस्ट दोन टर्मला अप्लाय करा इंटरसेक्शनवर. आता इथे लक्षात ठेवा के रनिंग फ्रॉम एन टू इन्फिनिटी ए केज आहे आणि इथं इंटरसेक्शनवर बी केज अगेन के रनिंग फ्रॉम एन टू इन्फिनिटी आहे. आता इंटरसेक्शन ऑफ ए के ओव्हर के रनिंग फ्रॉम एन टू इन्फिनिटी जो आहे तो आपण काय डिफाईन केलाय वरती B1N. ओके, सो इथं B1N पुट केला आणि इंटरसेक्शन ऑफ बी के जो आहे ओव्हर के रनिंग फ्रॉम एन टू इन्फिनिटी तो काय आहे B2N आहे. सो इथं दोन्हीच्या आपण वरती जे डिफाईन केलेलं आहे त्यानुसार आपण दोन्ही व्हॅल्यूज पुट करून घेतल्या आणि तो काय मिळाला आता आपल्याला BN मिळाला. म्हणजेच BN म्हणजे कोण मिळाला आता आपल्याला B1N इंटरसेक्शन B2N मिळालं. ओके, सो आता लिमिट इन्फिमम आता आपण फाइंड आउट. आता BN मिळाला, लिमिट इन्फिमम फाइंड आउट करूयात. लिमिट इन्फिमम ऑफ AN इंटरसेक्शन BN. ओके, सो युनियन ऑफ BN. थोडंसं वेगळं नोटेशन यूज करायला पाहिजे होतं, असू द्यात नंतर मी चेंज करून देतो तुम्हाला. लिमिट इन्फिमम ऑफ AN इंटरसेक्शन BN इज इक्वल टू काय युनियन ओव्हर BN आणि N इज इक्वल टू N टू इन्फिनिटी. ओके, आता हा जो युनियन आहे BN जी टर्म मिळाली आपल्याला B1N इंटरसेक्शन B2N त्यामध्ये युनियन अप्लाय करा. जस्ट मग आतमध्ये जर युनियन आपण अप्लाय केलं तर मग युझिंग द डिस्ट्रीब्युटिव्ह लॉ. ओके, डिस्ट्रीब्युटिव्ह लॉ जर आपण यूज केला तर त्या डिस्ट्रीब्युटिव्ह लॉ नुसार काय होईल युनियन फर्स्ट टर्म साठी अप्लाय होईल, इंटरसेक्शनची टर्म आहे तशीच राहते आणि परत हा जो युनियन आहे तो सेकंड टर्म साठी पण अप्लाय होईल. म्हणजेच युनियन ओव्हर एन टू इन्फिनिटी B1N अगेन इंटरसेक्शन आणि युनियन ओव्हर एन टू इन्फिनिटी B2N. ओके, आणि हे मग आता B1N ची जस्ट आणि B2N ची जी काही व्हॅल्यूज आहेत ते इथे जस्ट पुट केल्यात आपण आणि ह्या व्हॅल्यूनुसार म्हणजे युनियन ओव्हर एन टू इन्फिनिटी इंटरसेक्शन ओव्हर के टू इन्फिनिटी ए केज हा म्हणजे कोण असतो लिमिट इन्फिमम ऑफ AN आणि सेम इंटरसेक्शन लिमिट इन्फिमम ऑफ BN. म्हणजेच काय मिळालं परत आपल्याला लिमिट इन्फिमम ऑफ AN इंटरसेक्शन BN म्हणजेच कोण लिमिट इन्फिमम ऑफ AN इंटरसेक्शन लिमिट इन्फिमम ऑफ BN. ओके, क्लिअर? ह्याच्यामध्ये काही शंका आहे का? काही शंका आहे? नो मॅम. ओके, थोडस नोटेशन्स मध्ये इथं हे झालंय ते मी नंतर चेंज करून परत देते नोटेशन्सचा जो काही हे झालाय ते. ओके, हा मॅम. चालेल. आज जे 3 एक्झाम्पल्स बघितले त्या ऑल ओव्हर 3 एक्झाम्पल्स मध्ये काही शंका आहे तुम्हाला? नाही मॅम. नाही. ओके, चालेल. मग अजून आहे त्याच्यावरती बेस्ड एक्झाम्पल्स ती नंतर मी तुम्हाला असाइनमेंटसाठी देईन ह्याच्याशी रिलेटेड जी काही एक्झाम्पल्स आहेत ते. ओके, चालेल. करूयात स्टॉप मग आपण, वेळ पण झालाय आपला. नेक्स्ट नोट शेअर करा ना मॅम. हो, नोट्स शेअर करते. क्लासरूम तयार करून मग नोट्स शेअर करते तुम्हाला मी. ओके, आजच नोट्स शेअर करते मी. ओके, चालेल. मग नेक्स्ट जी कन्सेप्ट आहे ती नेक्स्ट लेक्चर पासून आपण स्टार्ट करू. चालेल, करूया स्टॉप मग आपण.
गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग सर. गुड मॉर्निंग सर. गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग सर. गुड मॉर्निंग सर. गुड मॉर्निंग सर. स्क्रीन दिसतोय का? येस सर. हो सर. ओके. तर आपण वन वे क्लासिफिकेशन पाशी होतो काल लास्ट लेक्चरला. सो we'll continue from टेबल. ओके. आता इथं आपण काय बघितलेलं की वन वे क्लासिफिकेशन जे आहे, का वन वे क्लासिफिकेशन केलं जातं किंवा म्हटलं जातं, because all n observations, whatever n observations are there, they are classified according to treatment values. They are classified according to treatment values. Okay, so here I can show you. Here a first group is classified with treatment सर आवाज येत नाहीये. हॅलो, आवाज येतोय का? हा सर येतोय आता. ओके. तर आपण इथं काय करतोय, जे काही टोटल ऑब्झर्वेशन्स आहेत ते आपण ट्रीटमेंट वाईज एकाच फक्त ट्रीटमेंटनीच फक्त क्लासिफाय करतोय. त्यामुळं एकाच पॅरामीटरने आपण त्याला क्लासिफाय करतोय. दॅट्स वाय इट इज समथिंग कॉल्ड एज वन वे क्लासिफिकेशन. इज इट राईट? नाउ कॅन एनीबडी टेल मी व्हॉट आर दी टू मेजर assumption that we have to check while implementing the ANOVA? लास्ट लेक्चरला मी सांगितलेलं बघा, 2 अजम्पशन जे आहेत ते आपल्याला कंपल्सरी चेक करावं लागतात. कुठले कुठले? डेटा नॉर्मल, डेटा नॉर्मल आहे की नाही आणि इंडिपेंडेन्स. ओके, इंडिपेंडेंट जे आहे ते डिफॉल्टली असतं सगळ्याला. 99% एक्सपेरिमेंट मध्ये डेटा जो असतो तो इंडिपेंडेंट असतो. ऑब्झर्वेशन जे असतात ते इंडिपेंडेंट असतात. ना नॉर्मॅलिटी कसं चेक करायचं? आता हे जे काही ऑब्झर्वेशन आहेत ना आपले, हे सगळे ऑब्झर्वेशन, ओके, हे सगळे ऑब्झर्वेशन म्हणजे एन ऑब्झर्वेशन आहेत टोटल. मग हे सगळे ऑब्झर्वेशन जे आहेत ते इंडिपेंडेंट आहेत की नाही हे मला चेक करावं लागतं. मग ते कसं चेक करणार? कसं करणार? 2 दिवस होते ना, बघितलं असाल की. नॉर्मलची कुठली प्रॉपर्टी आपण चेक करू शकतो? एकदम सोपं. अ सिंपल वे ऑफ टेस्टिंग नॉर्मॅलिटी. विच टेस्ट डेटा शुड बी फुलफिल्ड?
टेस्ट फॉर नॉर्मॅलिटी बघितलं का तुम्ही घरी बसून? येस और नो? ओके, तो शॉपिरो विल्क टेस्ट आहे, शॉपिरो विल्कॉक्सन टेस्ट म्हणून एक आहे, ते एक आहे. ओके, अजून 3 टेस्ट आहेत तसले, ते टेस्ट आपल्याला करावं लागतील आधी. ओके, मग आता इथं काय होतंय बघा, इथं हे जे काही आपण क्लासिफाय करतोय म्हणजे ट्रीटमेंट 1, मग हे जे ऑब्झर्वेशन्स आहेत, ह्या ऑब्झर्वेशनचं आपण मीन कॅल्क्युलेट करतो आणि दॅट इज डिनोटेड बाय वाय बार 1 डॉट. म्हणजे इट इज अ मीन ऑफ ट्रीटमेंट ग्रुप 1. म्हणजे आता आपण काय करतोय, समजा 3 ड्रग्स आहेत, 3 वॅक्सिन्स आहेत, आपण त्याला T1, T2, T3 असं म्हणूया. म्हणजे इथं के म्हणजे 3 आहेत एवढं कन्सिडर करूया. मग जे काही पेशंट किंवा जे काही आपण असाइन केलेले आहेत सॅम्पल्स फॉर दी ट्रीटमेंट 1, त्यांचे आपण मेजरमेंट घेणार. ओके, त्यांचे मेजरमेंट घेतल्यानंतर ना त्या मेजरमेंटचा जो काही मीन कॅल्क्युलेट करू, दॅट इज समथिंग कॉल्ड ॲज वाय बार 1 डॉट. ओके, सिमिलरली when we are assigning treatment 2 to another group and if we take the measurement, हे आता हे y121 y22 हे मेजरमेंट आहेत त्या पेशंट कडनं घेतलेले किंवा त्या सॅम्पल कडनं घेतलेले. मग ह्यांचं जेव्हा आपण मीन कॅल्क्युलेट करतोय, दॅट इज समथिंग कॉल्ड एज वाय बार 2 डॉट. ओके, वाय बार 2 डॉट. सिमिलरली वी कॅन इंडिकेट एनी नंबर ऑफ mean values for the any number of treatment groups. Okay, so in this way the whole sample is divided into n k number of treatments. k number of treatment. मग मी जनरली लास्ट लेक्चरला सांगितलेलं की किती ट्रीटमेंट पर्यंत आपण प्रॅक्टिकली कम्पेअर करू शकतो. थेरोटिकली के म्हणजे एनी नंबर ऑफ ट्रीटमेंट, बट प्रॅक्टिकली किती नंबर ऑफ ट्रीटमेंट फिक्झिबल असतं किंवा सेन्सफुल असतं? 5. हा, 5. ओके, सो 5 और 6, मॅक्स टू मॅक्स 6 एवढे तुम्ही कम्पेअर करू शकता. इफ यू आर डुईंग कंपॅरिझन मोर देन 6 ग्रुप और 5 ग्रुप, ऍक्च्युअली यू आर फेसिंग समथिंग विच इज नॉट प्रॅक्टिकल. ओके, सेन्सफुल नसतं त्याला. ओके, नाव आता हे झालं आपले ऑब्झर्वेशन्स. नाव ह्या ऑब्झर्वेशन टेबलवरनं आपल्याला कळालं की why it is called as one way classification. Now आता पुढे आपण नेक्स्ट बघूया, the total variation in observations yij, म्हणजे जेवढे काही ऑब्झर्वेशन्स आहेत can be split into 2 components. Can be split into 2 components and we know that what are those 2 components. Okay, now let us see in ANOVA. Okay, the first is variation between the classes or the variation due to different basis of classification commonly known as treatment. आता ट्रीटमेंट मुळे व्हेरिएशन येतं. ओके, ट्रीटमेंट मुळे व्हेरिएशन येतं. ते व्हेरिएशन जे आहे ते आपल्याला आता डिटेक्ट करायचं आहे. पण आता त्याला आपण काय म्हणणार, ट्रीटमेंट म्हणजे बिटवीन. ओके, बिटवीन व्हेरिएशन. And there is another variation that is something called as within a variation, that is within a classes. Within a classes there is a variation, yes. Okay, now that is inherent variation of random variable within the observation of classes. आता इथं काय केलं जातं, ANOVA मध्ये 2 प्रकारचे, वन वे ANOVA मध्ये स्पेशली there are observed to be 2 types of variation. What is that? First variation is between treatment groups. म्हणजे काय, आता हा एक ग्रुप आहे आणि हा एक ग्रुप आहे, बरोबर, आणि हा एक ग्रुप आहे. असे 3 ग्रुप आहेत आणि त्यांचे काय आहेत, हे करस्पॉन्डिंग ट्रीटमेंट आणि त्याचे करस्पॉन्डिंग मीन व्हॅल्यू आहे. मग आता कंपॅरिझन कसं होऊ शकतं, तर व्हेरिएशन बिटवीन दिस 2 ग्रुप, म्हणजे ह्या 2 ग्रुपमध्ये ट्रीटमेंटमुळे काय फरक पडलाय का, हा एक व्हेरिएशन आला, डिफरन्स इथं क्रिएट होतो. ओके, म्हणजे इथं आपण कसं कम्पेअर करू शकतो, ह्या 3 ट्रीटमेंट मध्ये काही फरक पडतंय का.
व्हेरिएशन आहे का हे आपण चेक करतो. इफ देर इज अ सिग्निफिकंट व्हेरिएशन इन दी ऑब्झर्व्ड व्हॅल्यूज, ऍव्हरेज ऑब्झर्व्ड व्हॅल्यूज, then we can say that a treatment creating the significant impact किंवा ट्रीटमेंटचा सिग्निफिकंट इम्पॅक्ट आहे काय ह्यांच्यामध्ये फरक जाणवायला आहे तर ते कशामुळे जाणवत आहे तर ते ट्रीटमेंटचा इफेक्ट त्यांच्यावर काम करतोय. ओके, दॅट ट्रीटमेंट इज वर्किंग म्हणजे ह्या ग्रुपनी पर्टिक्युलर एक ट्रीटमेंट घेतलाय त्याच्यामुळे ह्यांच्यामध्ये काहीतरी वेगळं परिणाम झालाय, ह्या ट्रीटमेंटनी काहीतरी दुसरं ट्रीटमेंट घेतलंय ह्या ग्रुपनी त्यांच्यामध्ये फरक पडतोय त्यामुळे किंवा त्यांच्यावर दुसरा काहीतरी फरक पडतोय. ओके, मग हे असं दोन प्रकारचे व्हेरिएशन आहेत. पहिला व्हेरिएशन बिटवीन ट्रीटमेंट. ओके, मग बिटवीन ट्रीटमेंट डिफरन्स कधी ऑब्झर्व होतो जेव्हा ते ट्रीटमेंट ऍक्च्युली काहीतरी इम्पॅक्ट टाकतायत कशावर ऑब्झर्वेशन्सवर. बरोबर. आता दुसरं जे आहे ते विदिन म्हणजे काय आता हे जे काही आहेत हे सगळे ऑब्झर्वेशन आहेत ना ह्या ऑब्झर्वेशनच्या मध्येच व्हेरिएशन असू शकतं. ओके, आता फॉर एक्झाम्पल मी थोडंसं एक्झाम्पल कन्वर्ट केलं तर इफ आय कन्सिडर दिस ऍज अ वन क्लास बरोबर किंवा ह्याला मी एक ग्रुप कन्सिडर केलं तर y11 y12 हे सेम असणार आहेत का नाही त्यांच्यामध्ये काहीतरी फरक असणार आहे ना थोडं तरी फरक असणार आहे. ओके, फॉर एक्झाम्पल आता तुम्ही जर मी क्लासेस म्हटलं बीएससी 1 आहे बीएससी 2 आहे बीएससी 1च आपण डिव्हिजन ए आहे डिव्हिजन बी आहे डिव्हिजन सी आहे. आता डिव्हिजन ए मध्ये सगळेच विद्यार्थी सेम असतील का सगळ्यांचा परफॉर्मन्स सेम असेल का नाही देर इज समथिंग व्हेरिएशन विदिन ऑल्सो म्हणजे आपल्यामध्येच फरक असतं की नाही. आता फॉर एक्झाम्पल तुमचा वर्ग मी जर घेतला तर तुम्ही सगळे युनिफॉर्म आहात असं मी कन्सिडर करतोय की सगळे तुम्ही एमएससी फर्स्ट इयरचे स्टुडंट आहात पण सगळ्यांचा परफॉर्मन्स सेम आहे का नाही. सगळे पेशंट ड्रगला सेम रिॲक्ट करतात का नाही. सगळ्यांचे बॉडी कॅरेक्टर सेम आहेत का नाही. सगळ्यांचे ब्लड प्रेशर पॅरामीटर शुगर लेवल किंवा बॉडी टेम्परेचर किंवा इम्युनिटी पॉवर किंवा अजून काही दुसरे शरीरातले गुणधर्म ते सगळ्यांचे सेम आहेत का नाही. दे आर व्हॅरी म्हणजे त्यांच्यामध्ये काय आहे थोडस काही ना काही आहे तो डिफरन्स आहे किंवा व्हेरिएशन आहे ते स्टँडर्ड पासून ऍव्हरेज पासून थोडस डेव्हिएट होतात. आता फॉर एक्झाम्पल विदिन म्हणजे कसं आहे आता समजा तुमचा सगळ्यांचा ऍव्हरेज एज जो आहे तो 21 आहे पण सगळ्यांचं एक्झॅक्टली 21च आहे का नाही. 21 सेंटर पासून एकाचं 21.5 आहे एकाचं 21.6 आहे एकाचं 20.5 आहे एकाचं 20.8 आहे म्हणजे हे सेंटर पासून काही प्रमाणात डेव्हिएट झालेले आहेत. मग तो पण अमाऊंट इथं मेजर करणं गरजेचं आहे. म्हणजे विदिन क्लास आणि बिटवीन क्लास. बिटवीन क्लास म्हणजे बीएससी 1 इयर स्टॅटिस्टिक्स आणि एमएससी फर्स्ट इयर स्टॅटिस्टिक्स हे जेव्हा आपण ग्रुप कंपेअर करतोय दॅट इज समथिंग कॉल्ड ॲज बिटवीन. ओके, मग एमएससी क्लास मधल्याच प्रत्येक विद्यार्थ्याचा आपण चेक करतोय व्हेरिएशन दॅट इज विदिन. So in ANOVA, two types of variation we are going to extract or calculating or finding. What is that? Something called as within and between. Ata, my another simple question to all of you. What is the difference or what is the concept of standard deviation and standard error? Can anybody tell me what is the difference between standard deviation and standard error? How those two concepts differ? What standard deviation measures and what standard error measures? What information we are getting out of these two values? स्टँडर्ड एररचा फॉर्म्युला काय आहे कोणी सांगू शकेल. व्हॉट इज स्टँडर्ड एरर?
अभिषेक, शुभांगी, पूजा. स्टँडर्ड एरर आणि स्टँडर्ड डेव्हिएशन मधलं काही. स्टँडर्ड डेव्हिएशनचा फॉर्म्युला सांगा, कोणी सांगू शकेल स्टँडर्ड डेव्हिएशनचा फॉर्म्युला? I am asking the formula of standard deviation. Under root of variance. अंडर रूट ऑफ व्हेरियन्स. ओके. आणि व्हेरियन्सचा फॉर्म्युला अंडर रूट मध्ये आता व्हेरियन्स आहे, तर मग तो व्हेरियन्सचा फॉर्म्युला समेशन ऑफ xij minus x bar bracket square divided by capital N. capital N. That is total number of observation, right? Capital N in the sense. So that is the formula of standard deviation, right? Now what is the formula of standard error? Sigma upon root n. Sigma upon root R. Sigma upon under root N. n. N is again total number of observation. Right. Now what is the difference between these two? Why this is called a standard deviation? Why that another formula is called as standard error? Thing is that what you know, it is the fault of our learning system somewhere. It's my personal opinion, not I am blaming someone or I'm blaming system, not like that. It is personally I felt that is somewhere we are not able to deliver actual things. But nowadays what is my appeal to all students is that it's our personal responsibility. Since from first lecture I am trying to appeal you all MSc first year student, don't go through, just don't remember the formula. Okay, formulas are just a step up, and in future those formula or that calculation thing is not done by you. That all calculation kind of thing is done by statistical softwares. They are going to provide you standard deviation value, they are going to provide you standard error value, and within a second, within a minute, all values are in front of you. Even if you are dealing with n is equal to 10,000 ऑब्झर्वेशन असलेल तरी त्यांचं मीन आणि स्टँडर्ड डेव्हिएशन आणि स्टँडर्ड एरर किंवा अजून काही ब्ला ब्ला असतील, all those things you will get within a minute in front of you. Now actual your responsibility start when software deliver values. मग माझा खेळ चालू होतो. माझं डोकं तिथनं चालायला पाहिजे की स्टँडर्ड एरर आणि स्टँडर्ड डेव्हिएशन. ओके, आणि स्टँडर्ड डेव्हिएशन एवढं दिलं, स्टँडर्ड एरर एवढं दिलं, म्हणजे काय माहिती द्यायला आहे. When I am saying that my age is 37, my height is 5.3 and my weight is say 90 kg, so immediately तुमच्या डोक्यात येतं ना, ओके एक म्हातारा आहे जो हाईट कमी आहे, जाड जूड आहे. ओके, इमिडिएटली तुमच्या डोक्यात असं काहीतरी एक इमॅजिनेशन येतं ना. ओके, 37 एज म्हटलं तर ओके अजून थोडं यंग आहे. ओके, आणि हाईट किती 5.3 आहे. ओके, आणि वेट किती 90 kg, म्हणजे जाड जोड माणूस आहे एकटा. मग मी म्हटलं माझं हाईट 5.3 आहे आणि माझं वेट 40 kg आहे, तर तुम्हाला लगे इमॅजिन काय होतं, अरे काहीतरी एक मिडल एजचा माणूस आहे. ओके, आणि तो दिसायला सडपातळ असणार आहे कारण वेट तो 40 kg सांगतोय. So these numbers are indicating something, indicating in your mind na. So similarly, what standard deviation indicating?
what standard error is indicating, that you have to think about it. Getting my point or not? मी काय सांगायचा प्रयत्न करतोय कळालं का? Anyway, so again the thing is that you have a homework today. You have to find out the difference between the standard, or I'm not saying difference, but when standard deviation is used and when standard error is used. What I explained just 5 minutes before, okay, within and between, that is the thing only. That is the thing only. आता कोणी सांगू शकेल? मी हिंट दिलं, स्टँडर्ड डेव्हिएशन आणि स्टँडर्ड एरर मधला फरक म्हणजे बिटवीन आणि विदिनचा आहे. ओके, आता आपण काय बघितलं? स्क्रीन शेअरिंग झालेलं आहे. सो इन टोटल ऑब्झर्वेशन किंवा टोटल स्टँडर्ड डेव्हिएशन विदिन सॅम्पल असेल. स्टँडर्ड डेव्हिएशन बिटवीन विदिन द सॅम्पल. विदिन द सॅम्पल. Standard deviation between. स्टँडर्ड बिटवीन कोण आहे सांगा मला आता, फक्त बिटवीन. Standard error. ओके, आतापर्यंत तुम्हाला जेव्हा जेव्हा तुम्ही स्टँडर्ड डेव्हिएशन कॅल्क्युलेट केलात ना, एक सिंगल सेट ऑफ ऑब्झर्वेशन असणार ना. त्या सिंगल सेट ऑफ ऑब्झर्वेशनचा आपण मीन कॅल्क्युलेट करत होतो. आता फॉर एक्झाम्पल मला MSc 1 फर्स्ट इयरच्या 60 मुलांचं मला एज दिलंय, तर मी काय करणार? स्टँडर्ड डेव्हिएशन कॅल्क्युलेट करण्यासाठी फर्स्ट आय विल कॅल्क्युलेट mean, and then that mean is found to be 21 years. मग मी काय करतो? आय एम स्टार्टिंग द डेव्हिएशन फ्रॉम each व्हॅल्यू, म्हणजे xij मायनस x बार हा कॉलम मी तयार करतोय ना. म्हणजे मी मीन पासन प्रत्येक ऑब्झर्वेशन किती डेव्हिएट झालंय त्यांचा डिफरन्स घेतोय, म्हणजे मी डेव्हिएट झालाय हे चेक करतो, बरोबर ना. सो दॅट मीन्स अ स्टँडर्ड deviation is used to calculate within subject variability. माझ्या क्लासेस मध्ये किती व्हेरिएबिलिटी आहे एज मध्ये, तर तो अमाउंट. समजा स्टँडर्ड डेव्हिएशन जो आला 2 आला, मीन किती आला होता? 21. मी स्टँडर्ड डेव्हिएशन कॅल्क्युलेट केलं आणि 2 आलं, तर ह्याचा अर्थ काय झाला की माझ्या वर्गामध्ये जे काही विद्यार्थी आहेत त्यांच्यामध्ये ऑन अन ऍव्हरेज किती वर्षांचा फरक आहे? तर 2 वर्षांनी जे आहेत ते स्टँडर्ड पासनं, मीन पासनं कमी जास्त झालेले आहे. म्हणजे त्यांच्यामध्ये किती? 2 वर्षाचाच फरक आहे. ऍक्च्युली तुमचं जर मी जर प्रॅक्टिकली जर तुमचं स्टँडर्ड डेव्हिएशन काढलं तर इट इज अराउंड 0.678, 0.6 किंवा 0.7 किंवा 0.8 येईल. दॅट मीन्स व्हॉट? तुमच्या वर्गामध्ये जे काही तुम्ही सगळे विद्यार्थी आहेत त्यांच्यामधलं ऑन अन ऍव्हरेज वयामधला डिफरन्स किती आहे माहितीये का? 6 ते 8 महिन्यामध्ये तुम्ही काय होताय? एकमेकांपासून कमी जास्त होत आहे. म्हणजे एखादा कोणतरी विद्यार्थी जो असेल तो 8 महिन्यांनी मोठा असेल, एखादा विद्यार्थी 8 महिन्यांनी लहान असेल. कुठनं? 21 पासून. जर मी 21 जो आहे तो स्टँडर्ड मीन पकडलं तर. ओके, सो तुमच्यामध्ये फ्लक्च्युएशन किती इयर्सचा आहे? 0.8 इयर्सचा आहे. तुमच्यामध्ये व्हेरिएशन किती इयर्सचा एज मध्ये? 0.8 आहे. तुमच्यामध्ये डिस्पर्शन किती आहे एज मध्ये? तर 0.8 म्हणजे 8 महिन्यांचा आहे ऑन अन ऍव्हरेज. सो दॅट इज समथिंग कॉल्ड एज विदिन व्हेरिएशन, अँड दॅट व्हेरिएशन इज स्मॉल. इफ दॅट व्हेरिएशन इज लार्ज, देन दिस क्लास इज नॉट practically or ethically good to give some conclusion, कारण तुमच्यामध्ये व्हेरिएशन खूप आहे. पण तुमच्या केसमध्ये तसं घडतं का? नाही. तुम्ही सगळेजण 12वी एकाच वर्षी केलात, 10वी एकाच वर्षी केलात, BSc फर्स्ट इयर, सेकंड इयर, थर्ड इयर, MSc. एखादा कोणीतरी ओके प्लस और मायनस झाला असेल, पण ते ऍव्हरेज मध्ये मिक्स आउट होऊन ते 0.8, 0.6 असं काहीतरी व्हॅल्यू यायला चालू होतं. Now, if I am saying that
the standard deviation is something which measures the variation within the classes or within the group, then standard error काय झाला हो? Standard error measure difference or variability between the samples of the population. व्हेरी गुड. म्हणजे आता आपण वरच्या टेबलमध्येच गेलो. ओके, ह्या वरच्या टेबलमध्ये गेलो तर हा एक क्लास झाला, हा दुसरा क्लास झाला, हा तिसरा क्लास झाला. मग ह्यांच्या मधला व्हेरिएशन जो आहे तो स्टँडर्ड एररनी मेजर केलं जातं. सो स्टँडर्ड एरर is nothing but it measures or it tells us the amount of variation that exists between the different sample of same population. आता फॉर एक्झाम्पल MSc फर्स्ट इयरचे स्टुडंट्स सोलापूर विद्यापीठात आहेत, YCIS मध्ये आहेत, शिवाजी विद्यापीठात आहेत, ओके, आणि त्यानंतर पुणे विद्यापीठात आहेत. म्हणजे आता माझ्याकडे 4 सॅम्पल झाले. मग ह्या 4 सॅम्पल मध्ये जे एक व्हेरिएशन येतं, आता इथं 4 सॅम्पलचे 4 मीन आहेत ना, मग तसंच 4 सॅम्पलचे 4 स्टँडर्ड डेव्हिएशन, ओके, किंवा ह्या सॅम्पल मधले जे काही व्हॅल्यू आहेत त्यांच्यामध्ये बिटवीन सॅम्पल किती अमाऊंट ऑफ व्हेरिएशन आहे, हाऊ मच, म्हणजे सोलापूर विद्यापीठापासून किती YC मधल्या विद्यार्थ्यांमध्ये फरक आहे, ओके, व्हेरिएशन आहे, YC पासून कोल्हापूरमध्ये किती व्हेरिएशन आहे, ओके, कोल्हापूर पासून पुण्यामध्ये, मग असं ऑन अन ऍव्हरेज प्रत्येक सॅम्पल मध्ये किती व्हेरिएशन आहे, म्हणजे बिटवीन सॅम्पल, विदिन नव्हे, सॅम्पलच्या आत जाणार नाही मी, ओके, त्याच्या वरूनच कॅल्क्युलेट करणार. आता फॉर एक्झाम्पल मी जर ड्रॉइंग काढलं, सर दिस इज वन सॅम्पल, दिस इज अनदर सॅम्पल, दिस इज अनदर सॅम्पल, मग ह्या प्रत्येक सॅम्पल मध्ये ऑन अन ऍव्हरेज किती डेव्हिएशन आहे, दॅट अमाऊंट इज मेजर बाय स्टँडर्ड एरर. इफ दॅट अमाऊंट इज हायर, then we have to be very careful. माझा जो कन्क्लुजन आहे तो कन्क्लुजन माझा ऍक्युरेट नसणार आहे. माझ्या पॉप्युलेशन मध्ये खूप व्हेरिएशन आहे असं माझं इथं अजम्पशन होतं, आणि जे काही मी कन्क्लुजन देणार आहे दॅट कन्क्लुजन विल नॉट बी अ व्हॅलिड कन्क्लुजन. सो दॅट्स वाय इट इज व्हेरी इसेन्शियल टू फाइंड आउट नॉट ओनली विदिन व्हेरिएशन बट ऑल्सो अ बिटवीन व्हेरिएशन. ओके, फक्त विदिन आतच व्हेरिएशन चालणार नाही, तर प्रत्येक सॅम्पल पासून दुसरा सॅम्पल पण जास्त व्हेरिएट होऊन चालणार नाही. दॅट शुड बी व्हेरी क्लोज. ओके, इफ दॅट व्हेरिएशन इज हाय, दॅट मीन्स समथिंग इज हॅपनिंग रॉंग और दी सॅम्पल्स आर नॉट फ्रॉम सिमिलर पॉप्युलेशन, असं पण त्याचं एक इंटरप्रिटेशन होतो. ओके, सो हे काही गोष्टी आहेत, ह्या गोष्टी व्हेरी क्लिअर असणं गरजेचं आहे. नाव व्हॉट इज द यूज ऑफ ANOVA इज हिअर टू फाइंड आउट द व्हेरिएशन बिटवीन द क्लासेस अँड टू फाइंड आउट व्हेरिएशन विदिन द क्लासेस. म्हणजे सॅम्पल मधला पण व्हेरिएशन आणि सॅम्पल मधले पण व्हेरिएशन, म्हणजे बिटवीन सॅम्पल वी हॅव टू फाइंड आउट. ओके, now this type of variation is due to assignable causes which are beyond the control of human hand. Now the main objective of analysis of variance technique is to examine if there is any significant difference between the classes mean. म्हणजे सिग्निफिकंट डिफरन्स बिटवीन द क्लासेस मीन आहे का. आता हा सिग्निफिकंट डिफरन्स, आता या सिग्निफिकंट मधला शब्दाला पुन्हा खूप महत्व आहे. ओके, आता सिग्निफिकंट डिफरन्स जो आहे तो फाइंड आउट करायचा आहे कशामधला, क्लासेस मीन मधला. म्हणजे हे कम्पेअर करता करता आपण काय करणार आहोत, इज देअर एनी सिग्निफिकंट डिफरन्स बिटवीन दी सॅम्पल मीन. Okay, and we are comparing the more than 2 sample means at a time. That's why ANOVA is there. मी कॉम्बो पॅक आहे म्हटलं होतं ना. सो काय कॉम्बो पॅक आहे, तर व्हेरिएशन पण कॅल्क्युलेट करतं आणि ऍट अ टाइम सिग्निफिकंट डिफरन्स पण फाइंड आउट करतं. मग कधी कधी अनालिसिस ऑफ व्हेरियन्स कंपॅरिझन साठी होत नाही,
आहे तर जस्ट टू फाइंड आउट द अमाऊंट ऑफ व्हेरिएशन साठी पण त्याला यूज केलं जातं, टू जस्ट नो द व्हेरिएशन बिटवीन दी ट्रीटमेंट अँड विदिन दी सॅम्पल. मग तसं पण यूज केलं जातं आणि कधी कधी ट्रीटमेंट जे आहेत ते सिग्निफिकंटली डिफर होत आहेत की नाही हे चेक करण्यासाठी पण होत. ओके, ना आता आपण काय करूया, आता आपल्याला काय आता त्याचं डेरिव्हेशन बघायचं आहे किंवा त्याचं टोटल प्रोसेस कशी वर्कआउट होते. ओके, मग ईच व्हॅल्यू कशी फाइंड आउट करायची ते आपण इथं फाइंड आउट करायचा प्रयत्न करणार आहोत. In particular, let us consider effect of k different rational, okay, of yield in milk of n cows. ओके, त्यांनी yield म्हणजे माझा आउटकम व्हेरिएबल काय आहे, दुधाचं उत्पादन किंवा जे प्रत्येक गाय जी आहे ते जे दूध देत आहे दॅट अमाऊंट इज समथिंग माय वाय आय जे, म्हणजे माझा रिस्पॉन्स व्हेरिएबल वाय आय जे आहे तो आता yield ऑफ मिल्क आहे. ओके, yield ऑफ मिल्क असतं, yield ऑफ क्रॉप असतं किंवा रिस्पॉन्स व्हेरिएबलला मी आता इथे लिहितोय बघा रिस्पॉन्स व्हेरिएबल आणि आपण त्याचे व्हेरियस नाव. आता वाय मी जे ड्रॉ करतोय ते दिसतंय का ब्ल्यू कलर मध्ये? हो सर. हो. सो वाय आय जे जो आहे ह्याला मी रिस्पॉन्स व्हेरिएबल म्हणतो किंवा आउटकम व्हेरिएबल म्हणतो. मग इथल्या केसमध्ये दिस वाय आय जे, समजा मी आता वाय आय जे म्हणजे काय झाला, मी आता ह्याला 1 म्हणतो, आय रनिंग आय इक्वल टू 1. रीड करायचं कधी कधी काही जणांना कन्फ्युजन होत असतं, काही जणांना माहिती आहे, पण इट इज माय रिस्पॉन्सिबिलिटी. जे ची व्हॅल्यू 1 आहे म्हणजे आता काय झाला, एक असा युनिट जो पहिला आहे आणि पहिल्या ट्रीटमेंट मधला आहे. मग हा वाय आय जे झाला तो 1. मग ह्याची व्हॅल्यू समजा हा जो गाय आहे किंवा जनावर आहे तो किती दूध दिला, समजा 4 लिटर 4 लिटर पर डे किंवा एका मेजरमेंट मध्ये. सो y11 ची व्हॅल्यू 4 झाली. तसंच पहिला ट्रीटमेंट घेणारा दुसरा जनावर जो आहे त्याला मी y12 म्हणणार आणि त्याचं किती मेजरमेंट आलं असे 4.5. असे हे मेजरमेंट आपल्याकडं असतात. सो दॅट्स वाय इट इज कॉल्ड एज रिस्पॉन्स व्हेरिएबल और आउटकम व्हेरिएबल. अजून याला खूप सारे नाव आहेत. आता पेशंटच्या केसमध्ये काय असतं, आता y11 म्हणजे पहिला ट्रीटमेंट घेणारा पहिला पेशंटचं एज किंवा त्याचं रिस्पॉन्स किती आलाय, त्याचं मेजरमेंट किती आलाय, 4 आलाय. ओके, पहिल्या ट्रीटमेंट मधला दुसरा पेशंट जो आहे त्याचं रिस्पॉन्स किती आलाय, 4.5. सो वी कॅन कन्सिडर एनी name on it. So that's why statistician always saying that it is Yij. Y can be replaced with any name. Okay. Now आता त्यांनी काय केलंय, मिल्क ऑफ n काउज म्हणजे त्यांनी काय केलंय, n काउज जे आहेत, ओके, व्हॉट एव्हर काउज आर देअर, ओके, दे आर डिवायडेड इनटू डिफरंट ट्रीटमेंट्स. आता त्यांनी इथं काय म्हटलंय बघा, द सेम ब्रीड अँड सेम स्टॉक. ब्रीड म्हणजे त्यांची प्रजाती. ओके, दे बिलोंग्स टू सेम जीन्स कॅटेगरीज. ओके, ते सगळ्यांचं जे आहे ते आपण काय म्हणतो आपण, मीन्स दे बिलोंग टू सेम फॅमिली. ओके, आता तुम्हाला माहिती गायींचे पण प्रकार असतात, काही दूध देणारे असतात, काही म्हणजे क्वालिटी असते, काही वेळेस क्वांटिटी असते. सो वी नो दॅट, बट दे आर सेइंग दॅट व्हॉट एव्हर n काउज आर देअर दे बिलोंग टू सेम फॅमिली, दे बिलोंग टू सेम जीन्स कॅटेगरीज. ओके, गुणधर्म त्यांचे सगळ्यांचे जे आहेत ते सेम आहेत. आर डिवायडेड इनटू के क्लासेस. त्यांना किती क्लासेस मध्ये डिवाइड केलंय, 3 क्लासेस, सॉरी के क्लासेस मध्ये. के कॅन टेक एनी नंबर ऑफ. ओके, आणि प्रत्येकाचा साईज काय आहे, पहिला क्लासचा n1, दुसऱ्याचा n2, सो ऑन nk respectively, and if we combine these all n1 n2 nk we will get the total number of observations. Okay, काही पुस्तकांमध्ये हे कॅपिटल n ने डिनोट केलं जातं आणि काही पुस्तकांमध्ये स्मॉल n ने डिनोट केलं जातं. बट इट्स माय प्रॅक्टिस की डिनोटेड बाय स्मॉल n. व्हाय? कॅपिटल n इज अ रॉंग नोटेशन ऍक्च्युअली. आता त्यांना इथं हे ग्रँड सम आहे हे दाखवायचं आहे म्हणून त्यांनी ते कॅपिटल n घेतलंय. पण स्टॅटिस्टिकली कॅपिटल N इज रिझर्व्ड फॉर व्हॉट? Capital N is reserved for what?
Population size. Population. पॉप्युलेशन साईज. बट इथं आपण सॅम्पलवर डील करतोय ना, सो पॉप्युलेशन आपण कन्सिडर करत नाही. आता समजा मी महाराष्ट्रातल्या गायींच्या बद्दल बोलत असेल तर माझ्याकडे मी काय करणार आहे, एक 100, 200, 300, 400, 500, 1000 मी एक्सपेरिमेंट साठी गायी वापरणार आहे, काऊज. बट इट डझंट मीन दॅट की इट इज अ पॉप्युलेशन ऑफ महाराष्ट्र. नो. मग कॅपिटल एन म्हणजे पॉप्युलेशन ऑफ महाराष्ट्र झाला तो, मी जर महाराष्ट्रामध्ये एक्सपेरिमेंट करत असेल. सो हिअर इट शुड बी स्मॉल एन ऍक्च्युअली. ओके, हे फरक लक्षात ठेवा. कॅपिटल एन इज ऍक्च्युअली इंडिकेटिंग द पॉप्युलेशन, पण काही ऑथरनी ते तसं घेतलेलं आहे, पण आपण नियमाप्रमाणे जायचं, आपल्या लॉजिक प्रमाणे जायचं. ओके, पण आता इथं नोट्स मध्ये आहेत म्हणून इट इज, लेट इट बी ऍज इट इज. नाउ hence here the sources of variations are effect of treatment. इफेक्ट ऑफ ट्रीटमेंट म्हणजे काय, आता एक पहिलं तरी मी मग एक्सप्लेन करतो. पहिल्या तरी काय म्हणलंय, सोर्सेस ऑफ व्हेरिएशन कशामुळे येऊ शकतो, ट्रीटमेंट मुळे. व्हेरी गुड. दुसरा, एरर produced by numerous causes such as the magnitude that they are not detected, okay, identified with knowledge that they have, and they together produce the variation of random nature. मग आता इथं काय होणार आहे, this Yij, that is yield of milk, is affected by two things. What is that? First, affected by TRT. Second, error. थोडं समजून घ्या, माझी हँडरायटिंग खूप घाणेरडी आहे, बट यू डोंट हॅव एनी ऑप्शन. ओके, सो बोर्ड वरती आता या माऊस वरती मी लिहितोय, सो यू हॅव टू बी एनकोड माय रायटिंग. मी जे लिहितोय ते त्याचे कोड आहे असं समजून. ओके, फॉरगेट. नाव आता हे उत्पादन जे आहे ह्याच्यावर कशामुळे फरक पडू शकतं, पहिली गोष्ट ट्रीटमेंटमुळे. म्हणजे उत्पादन दुधाच्या क्वांटिटीमध्ये फरक येऊ शकतो, कशामुळं, ट्रीटमेंटमुळं. ट्रीटमेंट काय आहे, काय पण असू शकतं. इट मे बी सम डाएट फुल, काय म्हणतो आपण, फूड. इट मे बी सम मेडिसिन. ट्रीटमेंट काय काय असू शकतं, आता आपल्याला माहिती खुराक म्हणतो आपण. आता तुम्हाला एक ऍडव्हर्टाइजमेंट आठवत असेल, सोनाई पशु आहार, माहिती ऐकलं ऍडव्हर्टाइजमेंट, कोण आहे त्याच्यामध्ये हिरोईन, ऍडव्हर्टाइजमेंट आहे सोनाई पशु आहार. रिंकूराज. हा, who performed that advertisement? सोनाई पशु आहार. All you are aware, you are not interested to tell me, sir. We are very busy, sir. सोनाई पशु आहारचा ऍडव्हर्टाइजमेंट एबीपी माझ्यावर लागतो नेहमी. मग त्यांनी काय म्हटलंय की आमचं पशु आहार घेतलं तर रोज 4 ते 5 लिटर एक्स्ट्रा दूध देतं. मग हे ट्रीटमेंट इफेक्ट आहे त्यांचा. प्लस आता हा पशु आहार असू शकतो, ट्रीटमेंट म्हणजे 3 प्रकारचे पशु आहार असू शकतात. सोनाईचं असू शकतं, महानंदाचं असू शकतं, XYZ असू शकतं, किंवा लोकल तुम्ही काहीतरी इन्व्हेंट केलंय ते असू शकतं, किंवा ह्या उत्पादनावर प्रोडक्शन मिल्क यील्ड जो आहे दॅट कॅन बी अफेक्टेड बाय सम एरर. ओके, एररचा पण त्याच्यावर परिणाम होतो. म्हणजे एन्व्हायरमेंटल इफेक्ट असू शकतं, किंवा तुम्ही चुकीच्या टाइमला त्यांना खाऊ घालत असाल किंवा चुकीच्या पद्धतीने त्यांना पाळत असाल तर ते एरर आहे. ओके, मग आता हे मला जाणून घ्यायचंय की दुधाच्या उत्पादनावर ट्रीटमेंटमुळे किती फरक पडतोय आणि एररमुळे किती फरक पडतोय, आणि काही न खाऊ घातलं तर त्यांच्यामध्ये किती ग्रोथ होते. आता काही खाऊ घातलं नाही म्हणजे नॉर्मल फक्त चारा खाऊ घातलं तरी दूध देतेच की, मग ते पण मला फाइंड आउट करायचं आहे.
कळतंय का? सो वाय आय जे दुधाचं उत्पादन ट्रीटमेंटमुळे फरक पडतोय का, एररमुळे फरक पडतोय का, नॅचरली त्याचं काही इफेक्ट आहे का, ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास एकामध्ये करणार आहोत. दॅट इज समथिंग कॉल्ड ॲज अनालिसिस ऑफ व्हेरिएशन. ओके, आता इथं पुढे बघा. सी, it is my one of dream, means I don't have time, but you can do it. You can write the mail to Sonai Pashu Ahar manager. Okay, आणि त्यांचं दूध प्रोडक्शन आहे किंवा जिथं असं आहे तर त्यांना तुम्ही सांगू शकता की तुम्ही आम्हाला डेटा द्या, आम्ही तुम्हाला अनालिसिस करून दाखवतो. आणि तुम्ही जे म्हणताय की 4 लिटर दूध जास्त येत आहे, 5 लिटर रोज दूध जास्त येत आहे, हे स्टॅटिस्टिकली आम्ही सिद्ध करून दाखवतो. आणि तुम्ही ते सांगू शकता की स्टॅटिस्टिकली और क्लिनिकली प्रूव्हन आहे की सोनाई पशु आहार दिलं की हे असं असं होतं. आता मी एक असंच एक्सपेरिमेंट आमच्या आधीच्या म्हणजे मी संगमेश्वर कॉलेजमधल्या मुलांना एक एक्सपेरिमेंट प्रोजेक्ट दिलेला. त्यांनी असंच जे जिम ओपन होत होते सोलापुरात, मोठ्या प्रमाणात जिम, एक फॅशन आलेला जिम उघडायचा. मग त्याच्यामध्ये प्रत्येक जण ऑटोच्या माग किंवा पार्किंग मध्ये कार्ड वगैरे ठेवायचे, वजन कमी करा 5 दिवसामध्ये किंवा 10 किलो वजन घटवा 15 दिवसामध्ये, असं त्यांचे काहीतरी क्लेम असायचे. मग आम्ही काय केलं, आम्ही तसल्या 3-4 जिमला अप्रोच झालो. मग एका जिमने आम्हाला म्हटलं की नाही आम्ही डेटा देतो. मग आम्ही काय केलं, जे त्यांचा एक पॅटर्न आहे, एक अभ्यासाचा भाग आहे, म्हणजे अभ्यास म्हणण्यापेक्षा एक एक्सरसाइजचा भाग आहे. ओके, ते मोठा बॉल असतो त्याच्यावरती ते काहीतरी वर्कआउट करायला लावतात. ओके, आणि डाएट. मग आम्ही काय केलं, ते एक्सरसाइज करणारा एक ग्रुप, दुसरा डाएट फॉलो करणारा दुसरा ग्रुप, आणि तिसरा रॅन्डम नॅचरली उगा असंच घरी ग्रीन टी घेतायत किंवा स्वतःला म्हणतायत की आय एम इन द एरिया ऑफ वेट लॉस. मग असं आम्ही 3 ग्रुपच्या लोकांचे डेटा घेतला आणि त्यांना 6 महिने ऑब्झर्व केला. ओके, मग 6 महिन्यानंतर पहिल्यांदा त्यांचं डेट हे घेतलं आम्ही, मेजरमेंट घेतलं बिफोर जॉईनिंग दी जिम, बिफोर स्टार्टिंग दी डाएट अँड बिफोर स्टार्टिंग दी वेट लॉस प्रोसेस नॅचरल मध्ये. ओके, म्हणजे विदाउट एनी गाईडलाईन. मग आम्ही असे 3 ग्रुप घेतले आणि त्यांचं काय केलं, 6 महिन्यामध्ये किती किती वेट लॉस होते ते बघितलं त्यांचं. मग कम्पेअर केलं अॅनोवानी, आणि आम्हाला असं आढळून आलं की जर डाएट आणि स्पेशल काही ट्रिक आहेत, एक्सरसाइज आहेत, ते केलं तर वजन खरंच लवकर कमी होत आहे. ओके, मग हे आम्ही स्टॅटिस्टिकली प्रूव्ह केलं. तसंच जर तुम्हाला आता अॅनोवा कळालाय, जर तुम्हाला एखादा प्रोजेक्ट करायचा असेल तर हा अॅनोवा ऍज इट इज अप्लाय करता येतं. फक्त त्यासाठी तुम्हाला 3 प्रकारचे पशुखाद्य च्या कंपन्यांना कॉन्टॅक्ट करावं लागतं, किंवा तुमच्या गावामध्ये समजा मोठ्या प्रमाणात कुठं तुम्ही एखादं कुणी गावाकडे असाल किंवा कुठं असाल आणि तिथं जास्त पशुखाद्य कोण वापरत असतील तर एक 20-30 गायी सोनाई पशुखाद्य खाणारी तुम्ही त्यांचे मेजरमेंट. ओके, आणि एक 20-30 गायी जे महानंदा किंवा अदर कुठल्या तरी दुसरं पशुखाद्य खातात ते, आणि एक 20-30 गायी जे नॅचरल आपण म्हणतो ना शेंगाचे ऑइल मिल मधनं वगैरे ते कडबं येतं ते खाणारे. मग ह्यांच्यामध्ये डेली मेजरमेंट घेतलंय एक 2-3 महिने, आणि मग कुठल्या पशुखाद्यामुळं आणि कुठले काय म्हणतो आपण प्रकारचं गायी मध्ये जास्त उत्पादन येऊ शकतं दुधाचं, हे तुम्ही स्टॅटिस्टिकली प्रूव्ह करू शकता. आणि त्या कंपनींना ते रिपोर्ट पाठवू शकता. गावामधल्या लोकांना तर सांगू शकता की तुमच्याकडे ह्या प्रकारचं ह्या पद्धतीचं जर गायी असेल आणि तुम्ही जर हे पशुखाद्य ह्या क्वांटिटीमध्ये खाऊ घातलात तर तुम्हाला एवढं प्रॉफिट होऊ शकतं महिन्याला. तर असं एक ओव्हरऑल स्टॅटिस्टिकल अनालिसिस प्रोजेक्ट म्हणून तुम्ही करू शकता. जे अवतीभवती जर कोणी शेतकरी किंवा कोणी फार्मर्स असतील तर तुम्ही त्यांना ते सजेशन देऊ शकता. किंवा एखादा अभ्यासू व्यक्तिमत्व आहे, त्यांनी म्हणते की नाही तुम्हाला गावातल्या कोणाला अक्कल नाही आहे, पण त्यांनी खरंच काहीतरी एक असा प्रोसेस सेट केलाय की त्याच्यामुळे गाईचं जे आहे ते दूध जास्त त्याच्याकडे मिळतंय. ओके, मग त्याच्याकडनं तो डेटा घ्या. आणि नॉर्मल जे काही लोक विदाउट एनी, त्यांनी काहीतरी एक मॉडेल इन्व्हेंट केलंय पशुपालनासाठी आणि त्यांनी ते सक्सेसफुली आहे, पण ते ऑन रेकॉर्ड सायंटिफिकली प्रूव्हन नाही ना. मग तुम्ही ते सायंटिफिकली प्रूव्ह करा आणि ते तुम्ही सांगू शकता जगाला की इफ वी डू धिस देन, म्हणजे इफ वी फॉलो धिस और वी विल गिव्ह धिस पशुखाद्य टू आवर काउज किंवा काय असतील ते, then we will get this much of extra amount of yield utpadan, and out of this you can earn this much of extra money per month.
मग हे सगळं स्टॅटिस्टिकली जेव्हा प्रूव्ह करता हे एक तुमचा प्रोजेक्ट म्हणून कन्सिडर केला जातो. प्लस तुम्ही हे पेपर म्हणून पण पब्लिश करू शकता. फक्त त्यामध्ये स्टँडर्ड पशुखाद्यांची नावं यायला पाहिजे जे मार्केटमध्ये उत्पादन करतायत. मग असे 3 पशुखाद्य जरी तुम्ही घेतलात, त्यांचा डेटा घेतला आणि त्या तिघांमध्ये जर तुम्ही दाखवलात की सिग्निफिकंट डिफरन्स आहे आणि सोनाई जे आता फॉर एक्झाम्पल सोनाई जे दूध आहे ते खाणारे जनावरांमध्ये सगळ्यात जास्त उत्पादन आम्हाला ऑब्झर्व करता आलं. ओके, म्हणजे सोनाई दूधमुळे खरंच सोनाई पशुखाद्यामुळे खरंच उत्पादनामध्ये फरक पडतं हे जर तुम्ही सिद्ध केलात तर यू कॅन पब्लिश दिस आर्टिकल इन टू अ रिसर्च जर्नल. रिसर्च जर्नल मध्ये तुम्ही पब्लिश करू शकता. प्लस जर समजा खरंच सोनाई पशुखाद्य जर इफेक्टिव्ह आहे हे कळालं तर तुम्ही तो रिपोर्ट त्या कंपनीला पाठवा आणि त्यांच्याकडनं तुम्ही काहीतरी गिफ्ट पण त्यांनी देतात. युजली ते काहीतरी एक ऍप्रिशिएशन सर्टिफिकेट तर देतात की थँक्यू बॉस, यू डिड व्हेरी वेल. ओके, आम्ही एवढं करोडचं सेटअप लावून पण आमच्याकडे असा रेकॉर्ड नव्हता आणि ते तुम्ही आम्हाला केलात, त्याच्यामुळे धन्यवाद. तो सर्टिफिकेट तुम्हाला उद्या जॉब मिळवण्यासाठी पण खूप महत्वाचा ठरतो. सो माय इंटेन्शन टू एक्सप्लेन एक्स्ट्रा टाइम हे स्पेंड करण्याचं मागे एकच कारण आहे की समजा आता तुम्ही 40 जण लाईव्ह आहात, त्यातल्या दोघांनी जरी हे महिन्याभरात काम केलं आणि त्याचा अनालिसिस करायला काय आता जे शिकतोय तेच करायचं आहे. ओके, आणि जर ते तुम्ही केलात आणि त्याचा डेटा अनालिसिस करून जर तुम्ही काहीतरी एक छोटासा रिपोर्ट जरी केलात तर इट विल बी कन्सिडर्ड ॲज युअर अकॅडमिक प्रोजेक्ट अँड आय विल हेल्प यू टू राईट द पेपर. ओके, ते जर्नलमध्ये पब्लिश होतं. ओके, जर तुम्ही माझ्या नावाने उमाप सरांच्या नावाने गुगलवर सर्च केलात तर आमच्या नावाने काही पेपर सापडतील, जाधव सरांच्या नावाने पेपर सापडतील. ओके, दोज पेपर्स आर अवेलेबल इझिली ऑन इंटरनेट. ते तुमचं एक इंटरनॅशनल लेवलचं आयडेंटिटी क्रिएट करतं. ओके, मग तुम्ही म्हणणार सर सोनाई दूध महाराष्ट्रातच विकलं जातं. फॉरगेट, जे जगाला माहित नव्हतं ते मी जगासमोर आणलं ना, दॅट इज माय रिसर्च. ओके, मग तुम्ही म्हणणार सर ऑलरेडी त्यांनी म्हणतायत, अरे त्यांच्याकडे सायंटिफिक इव्हिडन्स कुठे आहे? एक्सपेरिमेंट कंडक्ट करून रेकॉर्ड करून असं सायंटिफिक इव्हिडन्स कुठे आहे? नाही आहे त्यांच्याकडे. सायंटिफिक इव्हिडन्सच नाही आहे, कम्पॅरेटिव्ह स्टडीज नाही आहे. जर मी कम्पॅरेटिव्ह स्टडी केलं तर इट विल बी माय प्रोजेक्ट अँड दॅट इज द यूज ऑफ स्टॅटिस्टिक्स. ओके, नाव आता नाव आता आपण काय करणार आहोत ह्याच्या पुढे जे बघणार आहोत दॅट इज समथिंग कॉल्ड एज डेरिव्हेशन ऑफ एनोवा. म्हणजे एनोवाचे जे काही आपण इक्वेशन एस्टिमेट करणार आहोत ते सगळं आपल्याला इथं शिकायचं आहे. ओके, आता ऍक्च्युली मी मगाशी असं म्हटलं की ऑल दिस आता एनोवा जर तुम्ही एसपीएसएस मध्ये एसपीएसएस सॉफ्टवेअर तुम्ही शिकलेलं आता होपफुली त्याच्यामध्ये मी एनोवा करायचं असेल तर 1 वे क्लासिफिकेशन करायचं असेल आणि डेटा असेल तर हार्डली आय विल टेक 60 to 70 seconds टू गेट द एनोवा टेबल. मग तुमचा प्रश्न असा पडतो की सर मग असं सोपं असेल तर आम्ही का शिकायचं सर, एवढं का मेहनत करायचं सर? द थिंग इज दॅट व्हेन यू अंडरस्टँड द ईच अँड एव्हरी स्टेप्स इन theory, then only you can imagine what is happening beyond this screen. म्हणजे एखाद्या प्रोसेसच्या मागे काय चाललंय हे इमॅजिन करण्याची ताकद ही फक्त इक्वेशन जेव्हा मला समजतात तेव्हाच ते करता येतं. फक्त आउटपुट आलं तर चालत नाही. त्यामुळं दोन्हीचं महत्व आहे. फॉर्म्युला पण माहित असणं गरजेचं आहे, त्याचं इंटरप्रिटेशन माहित असणं पण गरजेचं आहे. फॉर्म्युला कसा तयार झाला हे ह्याच्यावरनं तो कसा वर्कआउट करतो आणि त्याच्यामध्ये काय चेंजेस केले तर काय फरक पडू शकतं हे समजून घेण्याची ताकद आपल्याला फॉर्म्युला देत असतो. तो आता इथं त्यांनी काय केलंय, वाय आय जे डिनोट दी जेथ ऑब्झर्वेशन इन ith लेवल. ओके, of a factor A, let Yij be corresponding random variable, let the mathematical model for one-way classification data. Can anybody tell me why they are calling mathematical model statistical model? Sir, आम्ही स्टॅटचे विद्यार्थी, थेरी स्टॅटची, मग मॅथमॅटिकल मॉडेल का म्हटलं जातं? गंमत आहे की नाही? प्रश्न असा पडायला पाहिजे, सर आम्ही स्टॅट शिकतोय मग देन व्हाय इट इज नॉट कॉल्ड एज स्टॅटिस्टिकल मॉडेल? ओके, दिस इज ऍक्च्युअली स्टॅटिस्टिकल मॉडेल nowadays, पण त्याला मॅथमॅटिकल मॉडेल म्हणतात पुस्तकात. मला पण राग यायचा. ओके, फॉरगेट. नाव दिस Yij is equal to mu plus Ti plus Eij.
This is a mathematical model. Okay, now we are with K treatments. Okay, and ओके, आवाज येतोय का? हो सर. हो सर. येतोय ना? हो. Okay. Now this Yij is equal to सो आता हे जे आहेत ते ऍडिटिव्ह इन नेचर आहे. मग आता आपल्याला हे मॉडेल समजून घेणं गरजेचं आहे. कॅन एनीबडी, आता हे इनिशियली आपल्याकडे झालेलं आहे अनोवाचा, मग हे मॉडेल काय सांगतं आपल्याला, कोणी सांगू शकेल? म्यू इज व्हॉट? म्यू इज ओव्हरऑल मीन इफेक्ट. मीन्स व्हॉट? और म्यू इज जनरल मीन इफेक्ट. जनरल मीन इफेक्ट म्हणजे okay, ti is a effect due to factor A or treatment, effect due to ith treatment, and eij is a error term. So all these three terms are going to define my yij. Then what is general mean effect? कमॉन, झालेलं आहे सगळं. If you took the admission in, suppose you imagine you took the admission in Pune or Kolhapur University, they are not going to explain these all things. Not even they are not interested to ask you. Okay, they are assuming that okay, you know everything. Okay, so that's why the student from Pune or other university, they are mostly depend on the self study. Okay, they are trying to extract all line to line, or they are learning line to line individually. म्हणजे ते स्वतःहून ह्या गोष्टी शिकतात आणि झालेलं आहे. when I am writing the yij is equal to mu plus ti plus eij, that means what? Okay, yij जे तयार होते ते म्यू प्लस टी आय प्लस eij ने तयार होते. म्हणजे काय? म्हणजे आता माझं इन्कम जर मी yij लिहिलं किंवा मी माझं नॉलेज yij लिहिलं किंवा माझं इन्कमच धरा तुम्ही, सो माय इन्कम इज इक्वल टू माय सॅलरी okay plus my income from mutual funds. okay, सपोज मला माझं एक घर आहे, त्यातनं मला एक हाऊस रेंट मिळतं. ओके, ते आणि प्लस ईआयचे काय असेल ते बोनस. तर माझं इन्कम जे आहे ते सॅलरी प्लस म्युच्युअल फंड मधनं, शेअर मार्केट मधनं काय येतं ते, प्लस माझं घराचं भाडं, हे म्हणून माझं इन्कम तयार होतं. मग तसं इथं ह्याने म्हटलंय. मग आता हे जे आहे ते yij इज इक्वल टू यील्ड आहे. सो व्हॉट इज म्यू, व्हॉट इज टी आय,
and what is EIJ. When I am saying that YIJ is yield of milk, what is general mean effect? झाले की नाही हे पहिल्यांदा कधी यानो वगैरे? झालंय का? किती जण आहेत? 38. लक्ष्मी, मयूर, झाले का हे अॅनोवा? झालं. शिकवलं. Okay, very good. Then why not you are speaking? See, one thing you remember for a statistician ला सगळ्यात मोठं कॅरेक्टर जे आहे, जे पहिल्यांदा चेक केलं जातं ऍट द टाइम ऑफ इंटरव्ह्यू, तो किती बोलका आहे. इज ही हॅव द ॲबिलिटी टू एक्सप्लेन एनिथिंग. बिकॉज आता मी फॉर एक्झाम्पल क्लिनिकल ट्रायल मध्ये मी माझं आयुष्य जेव्हा स्पेंड केलं, ओके, 40 लोक असतात कंपनीमध्ये, एक साधारण मिडल क्लास कंपनीमध्ये 40 लोक असतात, त्यामध्ये 1 किंवा 2 स्टॅटिस्टिशियन असतात, बाकीचे सगळे मेडिकल क्षेत्रातले B.Pharm, D.Pharm, MBBS, MD लोक असतात. ओके, दॅट मीन्स दे नेव्हर लर्न स्टॅटिस्टिक्स. मग इट इज द ड्युटी ऑफ अ स्टॅटिस्टिशियन दॅट जे काही प्रोजेक्ट चाललाय त्यामध्ये जे काही स्टॅटिस्टिक्स तुम्ही यूज करताय किंवा कॅल्क्युलेशन करताय ते सगळं तुम्हाला त्या 40 लोकांना समजून सांगावं लागतं. प्लस जो बॉस आहे, जो स्पॉन्सर आहे, त्याच्या समोर तुम्हाला प्रेझेंटेशन करावं लागतं. आणि त्या प्रेझेंटेशन मध्ये फक्त ओके वी गॉट द स्टँडर्ड डिव्हिएशन दिस, वी गॉट दिस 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 दिस, नो, दे हॅव, त्यांना म्हणतो की ओके वो स्टँडर्ड डिव्हिएशन क्या बोल रहा है, स्टँडर्ड एरर क्या बोल रहा है, हे सगळं त्यांना काय करावं लागतं, एक्सप्लेन करावं लागतं. त्यामुळं मी काय म्हटलं, मी कधी रागवत नाही, ऍटलिस्ट क्लासमध्ये विद्यार्थ्यांना. सो जे काही नॉलेज आहे, जे काही तुम्ही गोष्टी शिकलाय, ट्राय टू एक्सप्लेन इट ना. काय होईल जास्तीत जास्त, सर मी कधीच म्हणत नाही चुकीचं आहे, तुला अक्कल नाही. माझ्या 2 वर्षाच्या करिअरमध्ये किंवा माझ्या 10 वर्षाच्या करिअरमध्ये मी कधीही असं म्हणणार नाही. तुम्ही कुठल्याही माझ्या जुन्या विद्यार्थ्यांना विचारा, नाही. I will correct your statement. I will not say that अक्कल नाही. No, I never. आम्हाला तर कुठं होतं MSc ला असताना अक्कल, पण आम्ही प्रयत्न करत होतो, आम्ही बोलत होतो. दॅट्स वाय आज आम्ही प्रोफेशन मध्ये आहेत ह्या टीचिंगच्या. अदरवाइज वन ऑफ द डिफिकल्ट जॉब इज टीचिंग स्टॅटिस्टिक्स. Yes, learning statistics is very easy. Teaching statistics is very difficult. Now tell me, सेकंड लेक्चर पण मी कंटिन्यू करतोय, महाडिक सरांचं आहे, एक अर्धा तास मी कंटिन्यू करणार आहे. सो स्क्रीन बाळे सरांना म्यू आय जे इज इक्वल टू म्यू प्लस टी आय प्लस ई आय जे. ओके, आता बघा हे इक्वेशन दिसतंय सगळ्यांना? हो सर. इज इट विजिबल? आता yield of milk, that is YIJ is equal to, it is, हा तयार होतो किंवा हे मेजर होतं, ह्याच्यावर कुठल्या कुठल्या गोष्टींचा इफेक्ट होतो त्यांनी म्हणतात म्यू, जनरल मीन इफेक्ट. म्हणजे ह्या YIJ मध्ये कॉन्ट्रीब्युशन. आता समजा YIJ जे आहे ते एका पहिल्या युनिटचं 4 लिटर आलं. सो या 4 लिटर मध्ये जे आहे ते, किंवा मी माझं हे काय करतो, इन्कम म्हणतो. इन्कमने आपण स्टार्ट करूया जेणेकरून तुम्हाला हा इक्वेशन मॉडेल समजला पाहिजे. YJ, तर मी म्हणतो 10 रुपये, समजून घ्या. 10 रुपये म्हणल्यावर हसू नका.
₹10 आहे. मग त्यामध्ये म्यू लिहिलं जातं, त्यामध्ये TI लिहिलं जातं आणि त्यामध्ये EI जे लिहिलं जातं. ओके, आता मी बिझनेस करतोय असं समजा, मग म्यू जो आहे तो माझा एक फिक्स अमाऊंट आहे. म्हणजे माझ्याकडे एक माझं एक घर आहे जो रेंटवर गेलाय आणि त्या रेंट मधनं मला ₹5,000 मिळतात नॅचरली, विदाउट एनिथिंग, विदाउट एनी टेन्शन. आय गॉट दी 5,000. ओके, मी माझे स्किल दाखवले, ट्रीटमेंट दाखवलं, तर मला काय मिळतात, एक से ₹5 मधलं आता मी इथं ₹3 मिळतात. ओके, म्हणजे हे म्यू जे आहे दॅट इज अ नॅचरल, म्हणजे ते तुम्हाला आहेच, विदाउट एनी एफर्ट. ओके, दॅट इन्कम इज दॅट ना. EI जे म्हणजे काय आहे, समजा मी शेअर मार्केटमध्ये आहे, तिथनं मला ऑन अन ऍव्हरेज एक ₹2 मिळतात. शेअर मार्केट रॅन्डम आहे, तो दॅट इज बियॉन्ड माय कंट्रोल. मी म्हणतो का आज मला शेअर मार्केटचं, मी त्या एजंटला म्हणतो नाही मला 2,000 पाहिजेच, नाही मला देस नाही. एरर, इट इज नॉट इन माय कंट्रोल. एरर आहे तो, एरर. कधी कधी लागला लॉटरी आहे जास्त, नाही लागलं नाही, कधी कधी ते माझं इन्कम खाली पण आणतं. ओके, आता समजा इथं -20 झालं तर मी संपलोच की. सो दॅट इज नॉट माय कंट्रोल. आता मग हा असा तयार झाला माझा इन्कम, ₹5, ₹3, ₹2, ₹10. वाय आयचे ₹10. मग आता यील्ड ऑफ मिल्क मध्ये, ओके, विदाउट गिव्हिंग एनी ट्रीटमेंट गाय दूध देणारच आहे की. दॅट इज समथिंग कॉल्ड एज अ नॅचरल इफेक्ट. Okay, without taking any treatment, suppose a patient is enrolled, without taking any treatment, our human body is, okay, recover any disease, even cancer. There are some example, rare example आहे की औषधं, आता कधी कधी आपण सर्दी खोकला आपलं औषधं न घेता पण आपण रिकवर होतोच की. मग दॅट नॅचरल रिकव्हरी रेट इज समथिंग कॉल्ड एज म्यू. बरोबर, अ नॅचरल आता मी हे काय म्हटलंय, हे पेशंटची इफिशियन्सी आहे, वाय जे आहे ते रिकव्हरी रेट आहे. मग दॅट रिकव्हरी रेट मध्ये माझं शरीर जो आहे तो इट इज वर्किंग टू रिकव्हर दॅट डिसीज. मग तो नॅचरल गोष्ट आला, दॅट इज समथिंग कॉल्ड एज जनरल ऍव्हरेज इफेक्ट, किंवा समटाइम इट इज कॉल्ड एज ओव्हरऑल मीन. ओके, ओव्हरऑल नॅचरल इफेक्ट आहे तो, नॅचरल आहे. ओके, असणार प्रत्येक ठिकाणी तो असणार. ओके, प्रत्येक ठिकाणी ट्रीटमेंट म्हणजे काय, त्याला मी स्पीडअप करतोय, त्याला मी काय करतोय, स्पीडअप करतोय. मग आता मग औषध घेतल्यामुळं, एखादा ट्रीटमेंट घेतल्यामुळं त्याच्यामध्ये थोडस रिकव्हरी रेट मध्ये अजून थोडस इम्प्रुव्हमेंट होत आहे. ओके, प्लस एरर टर्म मुळे कधी कधी वातावरण पोषक होते. ओके, मी पेशंटला पॉझिटिव्हिटी दिलं, किंवा कधी कधी हा एरर टर्म निगेटिव्ह पण होतो. सडनली चेंजेस झाले क्लायमॅटिक कंडिशन मध्ये, मग जो उत्पादन मिळणार होता तो पण जातो, किंवा जी रिकव्हरी रेट ऑब्झर्व होणार होती ती एकतर थोड्या प्रमाणात त्याचा परिणाम होतो. किंवा आता फॉर एक्झाम्पल एखाद्या माणसाला सर्दी झाली, अचानकच दमट वातावरण झालं, तर ही विल फील गुड, म्हणजे त्याच्या इम्प्रुव्हमेंट रेटमध्ये फरक पडला, ऍडिशनल झाला. ओके, एखाद्या माणसाला सर्दी झाली, अचानकच टेम्परेचर डाऊन झालं, पाऊस पडला, अरे त्याच्या इम्प्रुव्हमेंट डाऊन झाला. ओके, मग हे जे आहे EI जे, दॅट इज बियॉन्ड माय कंट्रोल, बट इट हॅव्हिंग द इम्पॅक्ट ऑन इफिशियन्सी. सो इथं एनोवा मध्ये आपण काय म्हणतोय की दिस YIJ इज मेड अप ऑफ सम नॅचरल फेनॉमेना, नॅचरल ग्रोथ और सम नॅचरल इफेक्ट, ऍव्हरेज इफेक्ट असतो तो, प्लस सम ट्रीटमेंट इफेक्ट. इट इज okay, it is combined with, or it is made up of some treatment effect, and it is affected by again some error effect which are beyond my control. If that error effect is high, then that experiment is useless. So that's why we are assuming that this error effect follows normal distribution. 0 means 0 and variance sigma square E. ओके, मग जर मी हा जर कन्सिडर केला की ओके देर इज नो दिस थिंग, आणि आपण ह्याला कन्सिडर करतो की दिस इफेक्ट इज ऑलवेज 0, मीन्स ऑलमोस्ट इज ऍव्हरेज इफेक्ट इज 0,
म्हणजे ह्याचा मीन किती आहे 0 आहे. आता ट्रीटमेंटचा ऍव्हरेज टी इज ऍव्हरेज ट्रीटमेंट इफेक्ट असतं. हा ऍव्हरेज जनरल इफेक्ट असतो. जनरल इफेक्ट म्हणजे नॅचरल इफेक्ट असतो. आणि हा जो असतो वी आर कन्सिडरिंग दॅट देर इज अ 0 एरर. वी आर कन्सिडरिंग दॅट or that amount is very negligible, but it is there, it is there, it is there. Is it okay? Is it okay? My score म्हणजे माझे मार्क, माझे 12वीतला परफॉर्मन्स, इट डिपेंड्स अपॉन माय नॅचरल ब्रेन कॅपॅसिटी, ऍव्हरेज ब्रेन कॅपॅसिटी ऑफ 12th स्टँडर्ड स्टुडंट्स. ओके, म्हणजे म्यू इज अ नॅचरल ब्रेन कॅपॅसिटी, स्वतःच मेंदू समजून घेण्याची ताकद, प्लस ट्रीटमेंट इफेक्ट. ट्रीटमेंट इफेक्ट म्हणजे निंबाळे सरांकडे तुम्ही गणित शिकलात. ओके ते निगेटिव्ह पण असू शकतं. म्हणजे तुम्ही एखाद्या ठिकाणी ट्युशन लावलात किंवा युअर फॅकल्टी हू इज टीचिंग यू ओके इन अ परफेक्ट वे, दॅट इज समथिंग कॉल्ड एज ट्रीटमेंट. प्लस एरर टर्म म्हणजे तुम्हाला माहिती आहे नॅचरल डिस्टर्बन्स येतात. आता एरर टर्म मध्ये व्हॉट्सअप आहे, एन्व्हायरमेंटल कंडिशन्स आहेत, फॅमिली प्रॉब्लेम्स आहेत, तुमचा हेल्थ प्रॉब्लेम आहेत, ते ह्या सगळ्यांचा इफेक्ट एकत्र येऊन तुमचे 10वी 12वीचे मार्क तयार झालेले आहेत. ट्युशन न लावता पण पास होत आहेत ना. सो नॅचरल त्यांचं गेन पॉवर आहे हाय. आता म्हणतात की काही विद्यार्थी ट्युशन न लावता 90% घेतले, दॅट मीन्स देअर ब्रेन पॉवर इज हाय, देअर ऍव्हरेज ब्रेन गेनिंग पॉवर इज हाय. काही पोरं ट्युशन मुळे 90% घेतात कारण त्यांचं डोकं कमी असतं, म्यूची व्हॅल्यू कमी असते पण टीआयची व्हॅल्यू जास्त असते. आणि एरर म्हणजे खूप साऱ्या गोष्टी आहेत. माझा मोबाईल आहे, माझा व्हॉट्सअप आहे, माझा मित्र आहे, कितीतरी आहेत एरर टर्म. मग हे सगळ्यांचा इफेक्ट कुठं होतो? मग आपले आई वडील काय करतात? एरर टर्म कंट्रोल करायचा प्रयत्न करतात. हे मोबाईल काढून घेतायचा, ओके, मित्रांना भेटायचं नाहीस, कोणाला भेटायचं नाहीस, तू चल घरात बस. So this is what a beauty of statistics, and why this is called as mathematical model, you know, because when ANOVA or when such models are invented, at that time जगात स्टॅटिस्टिक्सचं अस्तित्वच नव्हतं. There is no any subject which is something called as statistics, only mathematics was there. But afterwards, okay, statistics मॅथमॅटिक्सचे काही, फॉर एक्झाम्पल आर ए फिशरनी म्हटलं की नाही, देर इज समथिंग लॉजिकल मॅथमॅटिक्स दॅट शुड बी कॉल्ड ॲज अ स्टॅटिस्टिक्स, बिकॉज देर इज अ लॉजिक, देर इज सम रिअल प्रॅक्टिस, म्हणजे प्रॅक्टिकल एक्झाम्पल्स आर देअर, लॉजिक आहे तिथं, लॉजिक. मग त्यांनी म्हटलं फिशरनी की नाही, आपण ह्याला वेगळं करूया स्टार्ट मधनं, आणि मग मॅथ्स मधनं, मग म्हणून मॅथमॅटिक्स मधनं स्टॅटिस्टिक्सचा जन्म झाला. सो एनिवे मॅथमॅटिक्स इज अ पॅरेंट सब्जेक्ट आणि स्टॅटिस्टिक्स इज अ चाइल्ड ऑफ मॅथमॅटिक्स, यू कॅन से. ओके, जो वेगळ्या पद्धतीने तयार झाला, वाढला. सो दॅट्स वाय इथं मॅथमॅटिकल मॉडल हा शब्द येतो. तिथं त्यांनी चेंज करत नाहीत कारण त्यांनी त्यावेळेसच्या स्टॅटिस्टिशियननी त्याला तसं पेटेंट करून ठेवलं. सो YIJ कळालं का काय असतंय? हा तर म्हणा, नाही तर म्हणा. हो सर. सर ओके, मग आता आपली ड्युटी काय आहे? बाबा हे म्यू किती आला, म्यू किती आहे हे फाइंड आउट करायचं, हे TI किती आहे हे फाइंड आउट करायचं, हे EIJ किती आहे हे फाइंड आउट करायचं. मग आपल्याला कोण भेटतंय? YIJ भेटतंय. मग असे YIJ आपल्याकडे 3-4 आहेत. ट्रीटमेंटमुळे मग खरंच फरक पडतंय का हे आपल्याला आता चेक करायचंय. म्हणजे आता सुरुवात काय झाली? ओके, माझ्याकडं काय करायचं आता, मला हे YIJ मधले म्यू किती आहे हे मला फाइंड आउट करायचं आहे, TI किती आहे हे फाइंड आउट करायचं आहे, EIJ किती आहे हे फाइंड आउट करायचं आहे. आणि त्यासाठी आता पुढचं रामायण महाभारत आपण बघणार आहोत. आता मला फक्त अजून एकदा सांगा, वाय दिस ऑलवेज दे कन्सिडर दिस ॲज अ नॉर्मल डिस्ट्रीब्युशन ओनली, IID. इथं दिसतं का IID? वाय दे आर कॉलिंग इट ॲज अ IID? आयडेंटिकली इंडिपेंडेंटली डिस्ट्रीब्युटेड. इंडिपेंडेंटली डिस्ट्रीब्युटेड म्हणजे काय?
I can't ask these questions, silly questions, to my TY students or my BSc student or FY student. I have to explain it now. So MSc student, in the sense, I assume that they are mature, ando, in the field of statistics, because they are learned statistics or they are graduated in statistics. That means they are aware. What is IID? Why it is normally distributed only? That is again assumption actually. Normally distributed असतो विथ मीन झिरो, म्हणजे त्याचा इफेक्ट खूप कमी असतो, झिरो असतो असं त्यांचं म्हणणं आहे. बट इन रिअल लाईफ इट इज नॉट लाईक दॅट. सो व्हॉट इज मीन बाय आयडेंटिकली, आयडेंटिकली इंडिपेंडेंटली डिस्ट्रीब्युटेड म्हणजे लॉजिक दुसऱ्यावरती कोणता डिफेक्ट? कोणी सांगू शकेल? सांगितलं सर, आम्हाला बीएससी सेकंड इयरला शिकवले EIJ IID असतं, आम्ही पण हा म्हटलं आणि तेव्हापासून हाच म्हणतोय. पण का कधी विचारलं नाही, स्वतःला पण विचारलं नाही, अरे IID का असतं रे ते. मी जे असं हे मूर्खासारखं शिकवायचा प्रयत्न करतोय ना, दॅट इज ऍक्च्युली व्हॉट माय इंटेन्शन इज व्हेरी क्लिअर. Don't blame that he always asks the question, because you are at this stage where everyone is going to ask you questions. Everyone means even you should ask the question to yourself, then only you will learn statistics. मग EIJ हा IID का असतो? Logically, think logically, you will get the answer. सी हे आतापर्यंत माझं ना हॅनोवाचा संपला पण असता वन वे, and you know that. I can finish it at within a 1 hour. I don't take much more time. I will say that okay, this is the model, mathematical model for ANOVA, that is Yij is equal to mu I, mu plus Ti plus Eij, general effect, mean effect. Okay, and we assume that Eij is identically distributed, and the expected value of Yij is equal to mu plus Ti. सर हॅलो. We learn these all things independently, individually. मी पुस्तकं वाचणार कळत नव्हते. Then I start reading the blogs, internet, Google. Okay. मी मी MSc ला असताना माझ्याकडे 6600 म्हणून एक मोबाईल होता. ओके, दोज आर नॉट अँड्रॉइड फोन्स, दोज आर द जावा फोन्स. आणि त्याच्यावर वेबसाईट जे आहेत ते खूप असं लिमिटेड ओपन व्हायचे. डेली ₹5 वी हॅव टू पे, अँड आय यूज टू पे दॅट. आणि कडी सर म्हणून होते तेव्हा त्यांनी आम्हाला प्रश्न विचारायचे. आय यूज टू सर्च ऑन गुगल, अँड इव्हन मी गुगलवर वाचणार आणि सरांना उत्तर देणार, अँड सर इज यूज टू बी हॅपी. आणि मी हेच लपून करायचो, पण ॲट द एंड मला कळालं की फ्रॉम डे वन सर नो इट, की निंबाळे सर्चिंग ऑन मोबाईल अँड टेलिंग द आन्सर फ्रॉम मोबाईल. But he said that okay, because of his efforts, the class is knowing some answer. क्लासमध्ये काही उत्तर डिस्कस व्हायचे किंवा उत्तर मिळायचे पोरांना. मग मला पण ते कळायचं की हा हे असं आहे, मग असं आहे, असं आहे. मग ही पद्धतच आहे MSc ला शिकवायची. आणि तुम्हाला पण ती फ्रीडम आहे. यू कॅन सर्च इमिडिएटली ऑन गुगल. नो, take 2 mobiles, take the mobile of your sister or your parents, and search why IID, what is IID stands for, why they are calling it as IID. So, see बघा, मी जेवढे प्रश्न विचारेन, सगळे जेवढे शिक्षक लोक प्रश्न विचारेन, त्याचं उत्तर तुम्ही रेडी ठेवा एका पुस्तकामध्ये, एका वहीमध्ये. At the time of interview, you don't need to read anything. Just read that book, okay, and attend the interview. You will 100% pass the interview. बिकॉज इंटरव्ह्यू मध्ये जे स्टॅटिस्टिशियन विचारतात ते हेच आहे सगळं. ओके, सो नाव लेट अस मूव. आय अज्युम दॅट यू नो द आन्सर ऑफ दॅट थिंग.
ओके, सो नेक्स्ट मी मगाशी काय म्हटलं की आता मला काय करायचंय, नाव आय हॅव टू फाइंड आउट दॅट म्यू इस्टिमेटेड व्हॅल्यू ऑफ म्यू, estimated value of treatment effect, estimated value of that error effect. म्हणजे मला काय करावं लागणार, ओके हे माझ्याकडे ऑब्झर्वेशन्स आहेत, ऑन द बेसिस ऑफ दिस ऑब्झर्वेशन्स नाव आय हॅव टू फाइंड आउट की व्हॉट इज अ नॅचरल ग्रोथ, व्हॉट इज ग्रोथ ड्यू टू ट्रीटमेंट. आता मी ग्रोथ हा शब्द वापरतो ना, तो ग्रोथ पॉझिटिव्ह पण असतो निगेटिव्ह पण असतो. ओके, नाव व्हॉट इज द ग्रोथ ड्यू टू दॅट एरर. मग ह्यांचं सगळ्यांचं ऍव्हरेज कॉन्ट्रीब्युशन काय आहे ते मला फाइंड आउट करावं लागेल. अँड फॉर दॅट आय हॅव टू I have to implement the estimation process, and the estimation process is best to take the expected values. Okay, so I will start with this. Okay, what I will do is, this is the standard procedure. What I will do is म्हणण्यापेक्षा what Fisher did is, because this all equation, each equation is written by Fisher. So Fisher, what he did is and why he did is, that should be understood by us. त्यांनी काय केलं हे मला माहिती, पण बाबा त्यांनी ते का केलं हे समजून घेतलं की मला जग समजला किंवा मला फिशर समजला. ओके, त्यांनी आता काय केलं, एक्सपेक्टेशन घेतलं. आता एक्सपेक्टेशनच का घेतलं, दुसरं काय टेक्नॉलॉजी नव्हतं का त्याकडं, नव्हतं, आणि त्याला माहित होतं एक्सपेक्टेड व्हॅल्यू म्हणजे काय असतं. आता तुम्हाला माहित असणं पाहिजे की व्हॉट इज एक्सपेक्टेड व्हॅल्यू. एक्सपेक्टेशन ऑफ yij इज इक्वल टू म्यू प्लस टी आय. एरर कुठे गेला, काय एरर घालवलं त्यांनी, ओके. सो एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ yij. आता आपल्याला काय करायचं ठरलं, मग त्यासाठी फिशरने काय केलं, ही सेड दॅट की ओके आय विल एस्टिमेट द व्हॅल्यू ऑफ EI अँड TI, अँड इफ आय सबस्ट्रॅक्ट फ्रॉम द मॉडेल then I will get the EIJ. Okay, so that's why he assumed that the error value is 0 as of now. We are expected, okay, we are expecting that when I am conducting the experiment my error term is 0. मी जेव्हा एखादा एक्सपेरिमेंट कंडक्ट करत असतो देन आय माय सेल्फ, म्हणजे मी स्वतःहून असं गृहीतच धरणार ना की नाही नाही देयर इज नो एरर, वी आर व्हेरी प्रोफेशनल पीपल, वी आर डोंट डू एनी एरर थिंग. So even he started with the assumption that the error term is 0. That's why EIJ is normally distributed with mean 0 and a variance sigma square E. Okay. Now आता त्यांनी expectation find out करण्यासाठी he is saying that it is expected value of YIJ is equal to a natural term plus the treatment effect. Okay. Now आता mu and TI, that is I running from 1 to K, can be estimated by least square method, that is minimizing the error sum of squares. Very good. That is minimizing the error sum of square. म्हणजे आता त्यांनी काय केलं, हा जो मॉडेल आहे त्या मॉडेल मध्ये त्यांनी एरर टर्म 0 कन्सिडर केलं एक्सपेक्टेशन साठी, आणि मग ओके ही saying that they are estimated by using the least square method. There are the various method, but Fisher was a mathematician. He know that a perfect approach कुठला आहे, तर that is something called as least square method. आता मग least square method काय असणार आहे, तर it is expectation of E dash E square. Okay, that is summation of Yij from the expected value of Yij. Okay, so this is nothing but a deviation from mean. Xij minus x bar म्हटल्यासारखा आहे तो, एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ मीन. ओके, सो लिस्ट स्क्वेअर मेथड म्हणजे आपण डेव्हिएशन सेंटर पासून डेव्हिएशन मिनिमम लिस्ट मिनिमम बघायचं पाथ तो फाइंड आउट करायचा प्रयत्न करतोय. नाउ दॅट्स व्हाय इट इज कन्सिडर्ड एज समेशन Yij, ओके, मायनस एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ Yij स्क्वेअर. Okay, so y square is taken because deviation taken from mean is always equal to 0. Okay, to overcome this problem what they did is they are taking the square. That is what we know, very fundamental thing, deviation taken from mean is 0. जर मी square नाही घेतला तर it will be a 0. So that's why square is taken. Now next what
expected value of yij is nothing but, as we defined it is made up of two things, two component. What is that? Mu and ti. म्हणजे ऑन अन ऍव्हरेज ग्रोथ जी आहे ती दोन ऍव्हरेजची ऍडिशन आहे. व्हॉट इज दॅट? म्यू आणि टी आय. ओके, व्हेरी गुड. नाव वी एक्सपांड दिस ब्रॅकेट and what we found. So this is what a beauty of theory of statistics. आणि ज्याला ह्यात घुसलात तो खूप भारी काहीतरी काम करतो जगात आयुष्यात, आणि ज्याला हे कळालं नाही तर तो ऍप्लिकेशन मध्ये करिअर करू शकतो, पण त्यासाठी खूप वाचावं लागतं, खूप दुनिया समजून घ्यावं लागतं. फरक आहे ना. yij इज इक्वल टू, आता ह्या ब्रॅकेट मी जो आहे तो सॉल्व्ह केला, होपफुली इट इज विजिबल. सो दिस ब्रॅकेट, if I multiplied this minus inside this bracket, so I will get this, what? Yij minus mu I minus t I bracket square. Now we will take the derivative with respect to mu, partial derivative with respect to mu. कशाचा? ह्या मॉडेलचा. I will write this for your convenience. I will write it this as a equation 1. So take the partial derivative with respect to mu. का? तर first initially I am going to estimate the expected value of mu, or estimate the value of mu, that is natural effect. Okay, so if I take derivative and is put, I will put it as equal to 0. So according to least square method I will get the value of mu. So all of you are aware about this process now. Now what is that? A derivative of mu. Okay, मग त्याचा कोएफिशिएंट जो आहे तो -1, तो मल्टिप्लाय केला इज इक्वल टू 0. So now this -1 is going to multiply inside the bracket. Okay, after multiplication, sorry, हा इकडे जाईल त्यामुळे इट बिकम 0. So yij minus mu minus ti is equal to 0. मग आता हा समेशन ब्रॅकेटच्या आत आला, so it become yij minus y summation of mu and minus summation of ti is equal to 0. Now this we can rewrite this as a summation of yij is equal to summation of yij mu plus summation ij ti. Okay, yij nahi the. Okay, now this is nothing but summation of yij is equal to g. That is what? Something called as grand total. Sum of all n observation, that is something called as grand total. मग समेशन आहे त्याला आपण g म्हटलं. ओके, g म्हटल्यानंतर ना आता हा जो आहे समेशन i रनिंग फ्रॉम 1 टू i रनिंग फ्रॉम 1 टू काय होता? आता मी ह्यालाच कसं लिहू शकतो? I running from 1 to k. आता हेच जे आहे त्याला आपण असं पण लिहू शकतो, डबल सम आहे ना तो. सो आय विल राइट दिस ॲज समेशन, डबल समेशन मध्ये लिहू शकतो मी म्यू, आणि पहिला जो आहे तो इट इज आय रनिंग फ्रॉम 1 टू k and j running from 1 to ni. Okay, plus similarly summation I running from 1 to k and summation j running from 1 to ni. Okay, so this is ti. So what? So in this case, okay, म्यू ला कुठला इंडेक्स नाही आहे त्यामुळे काय होईल, तिथं समेशन आय रनिंग फ्रॉम 1 टू k तसंच राहिला आणि ni इथं ऍड झाला आणि म्यू. ओके, नाउ नेक्स्ट, आता टी जो आहे त्याला इंडेक्स आय आहे, मग जे जो आहे तो काय होणार, त्याची व्हॅल्यू रिप्लेस होणार बाय ni. ओके, नाउ नेक्स्ट here the summation of ni. Okay, summation of ni is nothing but n. आता इथं मगाशी त्यांनी कॅपिटल n नी म्हटलेलं, आता पुन्हा काय झालं, तो स्मॉल n
म्हणजे मी मगाशी जे लॉजिक सांगितलेलं होतं ते वर्कआउट झाला. मगाशी त्यांनी ते मे बी टायपिंग मिस्टेक त्यांनी केलेलं आहे. ओके, सो समेशन ऑफ आय रनिंग फ्रॉम 1 टू k ni is nothing but a total number of observations. So total number of observation g is equal to n mu plus this quantity. ओके, सो मग मी आता ह्याच्यामध्ये एक्स्ट्रॅक्ट केला. आता हे टी आय जे आहे ते ट्रीटमेंट इफेक्ट सम ऑफ म्हणजे 0 कन्सिडर केलं की ट्रीटमेंट इफेक्ट 0 आहे. इनिशियली ट्रीटमेंट इफेक्ट 0 आहे. याचा अर्थ काय? ऑल ट्रीटमेंट्स हॅव्हिंग द सेम इफेक्ट. When I am saying that all treatments having the same effect, that means this quantity becomes 0. Which quantity? So this quantity become 0. हा काय झाला? 0 झाला. का? तर समेशन, आता मी ह्याला असं लिहितो, ni समेशन ऑफ टी आय. मग आता समेशन ऑफ टी आय म्हणजे काय? ऑल treatments are same. Okay, so under null hypothesis this becomes 0, this quantity becomes 0. कोणाला तर बलिदान करावं लागेल ना एकाला. मग ह्याला बलिदान केलं आणि काय लॉजिक ठेवलं की ट्रीटमेंट इफेक्ट इनिशियली मला कुठं माहितीये कुठला ट्रीटमेंट चांगला आहे कुठला ट्रीटमेंट वाईट आहे. मग मी इनिशियली असं गृहीत धरतो की सगळे ट्रीटमेंट सेम आहे. म्हणजे T1 इज इक्वल टू T2 इज इक्वल टू T3 इज इक्वल टू 0. मग 0 झाला अंडर द नल हायपोथेसिस. सो इफ आय denote this as a 0, so g is equal to n mu. g is equal to n into mu राहिला ना, दुसरी क्वांटिटी 0 झाली. so mu is equal to g upon n. g upon n म्हणजे sum of all observation divided by number of observations. so that become my overall mean effect. सो अशा प्रकारे मला म्यू मिळतो आणि हे झालेलं आहे तुम्हाला सगळ्यांना. सो हिअर वी कॅन सी इन here we can similarly we have to find out the estimated value of ti. Similarly we have to find out the estimated value of error. Once we all have these all things, then we have to find out sum of square within treatment साठी, between treatment साठी आपल्याला कॅल्क्युलेशन करायचं आहे. As of now, I think hopefully you understand, and this is already done, but it is part of your syllabus, so it is my responsibility to teach. Any question? Any question? सर 35. ते मीन इफेक्ट म्हणताय ना, म्हणजे मीन इफेक्ट होतं म्हणजे नक्की काय होतं? म्यूचं का? हा, बघा आता कसं असतं माहिती का, आपण रिस्पॉन्स फाइंड आउट करत असतो की नाही. आता फॉर एक्झाम्पल तुमचे मार्क्स आहेत 10वीला 60% पडले, फॉर एक्झाम्पल 60% पडले असं गृहीत धरूया. मग ऑन अन ॲव्हरेज 10वीच्या मुलांचं एक ब्रेन कॅपॅसिटी असतं की त्यांनी किती त्यांच्या आता ब्रेन कॅपॅसिटी नावाची गोष्ट माहिती ना, लर्निंग ॲबिलिटी असते, समजून घेण्याची ताकद. ओके, मग तो ऑन अन ॲव्हरेज असतो. मग आता समजा तुमचे 60 मार्क जे पडलेले आहेत ते 60 मधले 40% जे आहेत ते तुम्ही स्वतः अभ्यास करून समजून घेतल्यामुळं पडलेले आहेत. ओके, मग बाकीचे 20% जे आहेत ते तुम्ही ट्युशन किंवा तुमच्या कॉलेजमध्ये जे काही ऍडिशनल शिकवले आहे त्याच्यामुळे ते तुमचे कॉन्ट्रीब्युशन आलेले. मग ऑन अन ॲव्हरेज म्हणजे विदाउट ट्युशन पण तुम्ही किती घेऊ शकता ऑन अन ॲव्हरेज, तर 40% तर घेऊ शकता, असं त्याचा अर्थ झाला. विथ ट्युशन तुम्ही 60% घेतलं. ओके, मग त्यातलं हे डिस्ट्रीब्युशन असतं. मग ते डिस्ट्रीब्युशन इस्टिमेटेड व्हॅल्यू आपण ऑन अन ॲव्हरेज इफेक्ट फाइंड आउट करतो. म्हणजे अजून एक उदाहरण द्यायचं असेल तर तुम्ही माझं इन्कमचं म्हटलं ना की नाही, डिफॉल्ट व्हॅल्यू आहेच तिथं. माझी कॅपॅसिटी काय, मंथली मी काम नाही जरी केलं तरी मला 5,000 रुपये मिळतातच. ओके, दॅट इज ऑन अन ॲव्हरेज मला 5,000 रुपये मिळतातच. जर मी ऍडिशनल काही एफर्ट्स घेतले तर माझ्या अजून 3,000 वाढतात. आणि माझे जे काय आहेत ते शेअर्स आहे, ते शेअर्स आपण नंतर न बघू, म्हणजे ते रॅन्डम इफेक्ट आहे. ओके, आता मग तुमच्या ऍडिशनल 60% समजा तुम्ही 40% तुमची ब्रेन कॅपॅसिटी म्हणजे तुमची थोडी कॅपॅसिटी होती त्यामुळे तेवढं मिळालं. ओके, मग ट्युशनमुळे एक 20% वाढले. ओके, आणि प्लस
एरर टर्म. म्हणजे एरर टर्म म्हणजे काय, तुम्ही अजून काही त्यात अजून तुमच्या कॉलेजकडनं बोनस मिळाले तुमच्या परफॉर्मन्समुळे, मग त्याच्याने अजून एक 5% वाढले, तर मग अशा 65% तुमचे मार्किंग झाले. मग तो म्यू जो आहे तो नॅचरल इफेक्ट आहे. वाय आय जे असतो तो ऍक्च्युली आपण इफेक्ट फाइंड आउट करत असतो. आता कोविडच्या पेशंटमध्ये जर बघितलं तर कोविड काही जणांचे विदाऊट काही मेडिसिन घेताना पण ते बरे होतात. सो दॅट इज म्यू. विदाउट टेकिंग एनी मेडिकेशन देअर इम्प्रुव्हमेंट किती आहे. ओके, दॅट इम्प्रुव्हमेंट इज म्यू. दॅट इज समथिंग कॉल्ड एज अ नॅचरल इफेक्ट किंवा जनरल मीन इफेक्ट. मग जनरली गव्हर्नमेंटकडे असा रेकॉर्ड आहे की जनरली समजा आपण पेशंटला रिकव्हर हे केलंच नाही, कुठल्याही प्रकारचं औषध दिलं नाही, गेल्या वर्षी तसं झालेलं, औषध कुठल्याही प्रकारचं दिलं नाही, साधं नॉर्मल डाएटवर ठेवलं किंवा क्वारंटाईन ठेवलं, तर ते रिकव्हर होण्याचे चान्सेस किती आहेत किंवा त्यांची रिकव्हरी रेट किती आहे, दॅट इज समथिंग कॉल्ड एज 30 केसेस किंवा 30%. मग विदाऊट ट्रीटमेंट, विदाऊट काही पण जे काही एक रिस्पॉन्स मध्ये वाय आय जे मध्ये कॉन्ट्रीब्युशन दिलं जातं, ओके, दॅट कॉन्ट्रीब्युशन इज समथिंग कॉल्ड एज जनरल मीन इफेक्ट. आणि तो प्रत्येक ठिकाणी प्रेझेंट असतो. माझ्या शरीरात पण कुठल्याही प्रकारचं औषध न घेता किंवा सगळ्यांच्या शरीरात कुठल्याही प्रकारचं औषध न घेता आपण एक रिकव्हरी देतो ना, आणि तो ऑन अन ऍव्हरेज इफेक्ट असतो 30%. प्रत्येकामध्ये 30%च असतं. समजा आता सगळे तुम्ही 21 वयातले मुलं आहेत, तर 21 वयांच्या मुलांमध्ये किती इम्युनिटी पॉवर आहे कोविडला लढण्याची, तर ऑन अन ऍव्हरेजचे 60% तुम्ही इफिशियंट आहात लढण्याची ताकद. आणि प्रत्येकाच्या बॉडीमध्ये तो 60% नॅचरल रिकव्हरी पॉवर आहेच. त्यामुळे आपण सगळे सेफ आहोत. तेच नॅचरल रिकव्हरी पॉवर ऑफ मोर दॅन अबव 40-60 किंवा 50च्या पुढचे जे माणसं आहेत त्यांचं ऍव्हरेज इम्युनिटी पॉवर किती आहे किंवा रिकव्हरी पॉवर किती आहे, दॅट इज 30-25 ऍव्हरेज. ऑन अन ऍव्हरेज त्या सेगमेंटमध्ये कोविडला फाईट करण्याची ताकद किती आहे त्यांच्याकडं, 25-30. त्यामुळे ते जास्त इफेक्ट होतात. अजून त्याच्या पलीकडे गेलं 70 वर्षाच्या लोकांमध्ये त्यांच्याकडे 10 ते 15% नॅचरल पॉवर आहे की त्यांनी कोविडला इफेक्ट हे करू शकतील, काय म्हणतात, फाईट करू शकतील. सो हा जो आहे त्या सेगमेंटमध्ये ऍव्हरेज इफेक्ट असतं. म्हणजे एक्झॅक्टली तेवढं 60 म्हणजे 60च असतं असं नाहीये. इट व्हॅरीज समवेअर. जसं की मी ऍव्हरेज गाडी 50 मायलेज देते म्हटलं तर ते 50च देतं का नाही. सो त्या रेंजमध्ये ते युनिफॉर्म असतं. मग म्हणून ते त्याला आपण जनरल मीन इफेक्ट म्हणतो. जनरली तो एक्झिस्ट करतो विदाउट एनी ऍडिशनल एफर्ट्स. इट इज प्रेझेंट देअर. कळतंय का. मग म्हणून इम्युनिटी पॉवर जनरल मीन इफेक्ट जो आहे तो सिनियर सिटीजन मध्ये कमी असतो, म्यूची व्हॅल्यू कमी असते. मग ती इन्क्रीज करण्यासाठी ट्रीटमेंट, त्यांना डोस द्या, त्यांना हे करा ते करा किंवा रेमडेसिवीर द्या किंवा त्यांच्यामध्ये डेथ प्रमाण वाढतो असं होतं. मग ते ट्रीटमेंटनी ती वायआयजीची व्हॅल्यू मोठी करायची प्रयत्न असतो. म्यू जो आहे तो 15% सिनियर सिटीजन मध्ये समजा ऍव्हरेज. मग ते आपल्याला 50-60% पर्यंत न्यायचं आहे. मग काय ऑप्शन आहे, टीआय, ट्रीटमेंटचा इफेक्ट वाढवा ना शरीरामध्ये. ओके, मग ट्रीटमेंटचा इफेक्ट तुम्ही वाढवला तर हे 15% आणि ते 50% झालं 65%. सो ही इज हॅव्हिंग दिस सर्व्हायवल ॲबिलिटी. ओके, जे वाढत नाही ज्यांच्याकडं त्यांनी पूर्णपणे निघून जातात किंवा त्यांच्यामध्ये एअर टर्म अफेक्ट करतोय. ओके, आता इम्युनिटी पॉवर आहे पण त्याची ब्लड प्रेशर किंवा त्याची मेंटल ॲबिलिटीज नाही आहे तरी घाबरला तर ते 15% पण डाऊन होतं, ट्रीटमेंट इफेक्ट पण डाऊन होतं आणि ते एररचं इफेक्ट जास्त होतं आणि तो निघून जातो शरीरात, म्हणजे डेथ होते. तर त्याला आपण म्हणतो नॅचरल ओव्हरऑल और जनरल मीन इफेक्ट. इज इट क्लिअर. ओके, पण आता सपोज जर सर आपण 20 गायी घेतल्या तर त्यांच्या प्रत्येकाची ॲबिलिटी ही वेगळी असणार ना, म्हणजे प्रत्येकाचा नाही, मीन म्हणून म्हणतो की नाही, आता मगाशी आपण वाय आय जे ब्रॅकेट मध्ये लिहिलेलं बघा, ऑफ सेम ब्रीड, बरोबर. आता जर्सी गाय जर घेतलं मी तर जर्सी गाय ही एका प्रजातीचं नाव आहे. मग ते सेम ब्रीड म्हणजे तुमचं पॉप्युलेशन शुड बी होमोजिनियस. ओके, म्हणजे जे काही आहे ते म्हणजे एकाच प्रकारचे असायला पाहिजे तरच एक्सपेरिमेंट जो आहे तो सक्सेसफुल होत असतो. मग ते अजम्पशन आहे. मगाशी मी वाय आय जे ब्रॅकेट मध्ये आयआयडीचं मिनिंग तसंच आहे का, जे आपण हा आयआयडी म्हटलं. आयडेंटिकल म्हणजे काय, तुम्ही आणि तुमच्या वर्गातले मुलं आयडेंटिकल आहात ना, इंडिपेंडेंट पण आहात पण आयडेंटिकल आहात.
म्हणजे तुम्ही एकाच समूहातले असायला पाहिजे. म्हणून मी ते सांगितलं बघा की तुमच्या एज ग्रुपमध्ये इम्युनिटी पॉवर जास्त आहे, म्हणून तुम्हाला रोग प्रतिकारक क्षमता जास्त आहे, म्हणजे म्यूची व्हॅल्यू जास्त आहे तुमच्याकडं. ओके, त्यामुळे तुम्हाला टीआयची गरज नाहीये आता सध्याला. पण जे एजेड लोक आहेत त्यांच्याकडे म्यूची व्हॅल्यू म्हणजे म्यू म्हणजे नॅचरल रिकव्हरी रेट कोविडच्या केसमध्ये ते एजेड लोकांमध्ये कमी आहे. त्यामुळे त्यांना आधी लस द्यायचं चालू होतं, पण नंतर ना आता कळालं की नाही बाबा, एजेड लोक सोडा, यंग लोकांना पण कोविड पकडायला लागलाय, कारण त्यांनी स्वतःमध्ये त्याचे मॉडिफाय झाले. मग ते समजून घ्यायचा प्रयत्न करतोय मी. तेच मगाशी सांगितलं की इम्युनिटी पॉवर माझी जास्त आहे तर मला डोसची किंवा ट्रीटमेंटची गरज नाही, मी रिकव्हर होतो, बरोबर. पण म्हाताऱ्या लोकांमध्ये, एजेड लोकांमध्ये इम्युनिटीची पॉवर म्हणजे म्यूची व्हॅल्यू लहान आहे, त्यामुळे त्यांना ट्रीटमेंटवरनं त्यांना काय केलं जातं, जास्तीत जास्त त्यांना ट्रीटमेंट देऊन ती वायची व्हॅल्यू 50% वर न्यायचा त्यांचा प्रयत्न असतो, रिस्पॉन्स रेट. कळालं का? हा, पण सर आता जर एकाच क्लास मधले मुलं घेतली तर त्याच्यामध्ये पण डिफरन्स असतोच ना, जर हो, तेच. इंडिपेंडेंट आपण म्हणलं. विदिन व्हेरिएबिलिटी जास्त असेल तर आपण एक्सपेरिमेंट फेल गेला म्हणून सांगतो, म्हणून ती मेजर करायची आपण इथं प्रोव्हिजन ठेवली आहे. तोच तर आपला गंमतच म्हणजे एनोवाचं ब्युटी आहे किंवा पॉवर आहे की वी आर ट्राइंग टू फाइंड आउट दॅट व्हेरिएशन ऑल्सो. इफ दॅट व्हेरिएशन इज बियॉन्ड द लिमिट, मग ते रेशो घेतो, म्हणून एफचं रेशो घेतो ना, ते रेशो घेताना आपण ते तिथे येतं. जर ते व्हेरिएशन जास्त असेल तर ऑटोमॅटिकली आपला हायपोथेसिस जो आहे की ट्रीटमेंट जो आहे ते सेम आहे तो रिजेक्ट होतो, नाही डिफरन्स आहे हे कळायला चालू होतं. मग ती अमाऊंट आपण मेजर करतोय ना, म्हणूनच इस्टिमेट करतोय ना सम ऑफ स्क्वेअर मध्ये. ओके. जर ती व्हेरिएशन जास्त असेल तर ऑब्विसली स्टडी माझी फेल जाते, मी जे कन्क्लुजन देतो त्याची अॅक्युरेसी राहत नाही, म्हणून ते कॅल्क्युलेशन मध्ये आलं. कळतंय का? हो हो, समजलं. अजून काही क्वेश्चन? सी स्टॅटिस्टिक्स खूप पॉवरफुल टूल आहे. म्हणजे मी जेव्हा MSc ला आलो तेव्हा मला कळालं की आय हॅव वन ऑफ द पॉवरफुल टूल इन माय हँड. ओके, तुम्ही इमॅजिन पण करू शकत नाही, पण तुम्ही हे वाचन जेव्हा करता ना की आतापर्यंत हिस्ट्रीमध्ये स्टॅटिस्टिक्समुळे काय काय झालंय आणि आज जे जग तुमच्या समोर आहे ते सगळं स्टॅटमुळे आहे, व्यवस्थित चाललंय. आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स, ओके, आता AI म्हटलं जातं. AI इज नथिंग बट काय म्हणतो आपण, इट इज काइंड ऑफ स्टॅटिस्टिक्स, ऍडव्हान्स स्टॅटिस्टिक्स आहे. तुम्ही आपण ब्रेन कसं काम करतं हे जर तुम्ही बघितलात तर ब्रेन मध्ये जे आहे ते प्रोबॅबिलिटी आहे, प्रोबॅबिलिटी कॅल्क्युलेट करतं तेव्हाच आपण लगेच डिसिजन घेतोय. ओके, आणि आजकाल लोक जे आहेत ते स्टॅट आणि मॅथ्सचे मॉडेल यूज करून एक ह्युमन ब्रेन कसा काम करतोय, कारण सगळ्यात छान जगात पॉवरफुल टूल कुठला आहे तर तो ह्युमन माइंड आहे. आणि मग त्यांनी ते ह्युमन माइंड स्टॅटिस्टिकली जेव्हा कोडिंग थ्रू बाहेर काढतायत, दॅट इज समथिंग कॉल्ड ॲज आर्टिफिशियल इंटेलिजन्स. दॅट मीन्स वी आर क्रिएटिंग इंटेलिजंट थिंग आर्टिफिशियली, अँड जगामध्ये सगळ्यात इंटेलिजंट गोष्ट कुठला, ह्युमन ब्रेन आहे. दॅट मीन्स आय एम क्रिएटिंग दी human brain artificially with help of statistical models, so it become artificial intelligence nowadays. Okay, माणूस म्हणजे माणूस नसताना कार चालवणे, हे जे आजकाल नवीन रोबोटिक्स वगैरे येत आहेत ना, हे सगळ्यामध्ये स्टॅटिस्टिक्स खूप मोठ्या प्रमाणात यूज केलं जातं. ओके, सो स्टॅटिस्टिक्स इज व्हेरी ब्युटिफुल, बट वेन यू अंडरस्टँड इट, वेन यू रीड मोर अँड मोर ऑन इट from internet, from some videos, some books, then only you will create a own interest in statistics, and at that time तुम्ही गोष्टी समजून घ्यायला प्रयत्न करताय आणि तेव्हा तुम्हाला एक वेगळं अनुभव येतो जगामध्ये. ओके, सो एवढं लक्षात ठेवा, महाभारत रामायण मध्ये पण स्टॅटिस्टिक्स होता. शकुनी मामा, प्रोबॅबिलिटी, बरोबर, त्याला प्रोबॅबिलिटी जमत होतं, पांडवांना हरवला आणि मग तिथनं चालू झालं. सो प्रोबॅबिलिटी तिथनं आहे. आता तर त्याचं स्वरूप खूप बदलत चाललंय, त्यामुळे तुम्ही पण त्यानुसार तुमची अभ्यास करायची पद्धत, स्वरूप बदला, अदरवाईज
ओके. आता हे कुठल्या पुस्तकात आम्ही जेव्हा मी हे असं एक एक तास विचार करा तुम्ही, एक एक इक्वेशन घ्या, एक एक प्रॉब्लेम घ्या, एक एक तास विचार करा, वेळ आहे की नाही बाबा हे असंच का मांडलं हेच मग ओके कळालं नाही. एक केस स्टडीज बघा, एक सॉलिड एक्झाम्पल बघा, मग त्यांनी काय काय केलं, कसं केलं, मग ते तुम्हाला कळतं. प्रत्येक लाईन वाचल्यावर हे का, हे असं का, हे का, हे असं का, एवढंच प्रश्न विचारत जावा स्वतःला 2 वर्ष पुढचे. यू विल लर्न स्टॅटिस्टिक्स इन अ व्हेरी डिफरंट वे आणि त्यामुळं तुम्हाला जॉब्स पण चांगले मिळतील. इफ यू हॅव एनी क्वेश्चन यू कॅन आस्क मी. सर अजून एक तुम्ही सांगितलं होतं ना की डिफरन्स आणि सिग्निफिकंट डिफरन्स या दोन वर्ड मध्ये म्हणजे वेगळं काय, तर आतापर्यंत कसं सांगितलं की सिग्निफिकंट डिफरन्स म्हणजे ती एक स्मॉल अमाऊंट असते किंवा चान्सेस असतात, तर तेवढंच आहे का त्याचं मिनिंग सिग्निफिकंट डिफरन्स म्हणजे की तो डिफरन्स असणार नाही आहे तो नाही स्मॉल असणार आहे? नाही. जो हा स्मॉल इन द सेन्स वॉट, आता समजा ट्रीटमेंट ए आणि बी आहे. ओके. ह्या दोन गोष्टीमध्ये सिग्निफिकंट डिफरन्स आहे याचा अर्थ काय झाला की जे काही डिफरन्स ऑब्झर्व झालेला आहे, ओके, दॅट डिफरन्स इज नॉट ऑब्झर्व ओनली बिकॉज ऑफ नॅचरल थिंग. म्हणजे नॅचरली ते डिफरन्स आपल्याला आहे किंवा अनुभवलाय किंवा दिसतोय अशातला भाग नाहीये. तर सिग्निफिकंट डिफरन्स आहे याचा अर्थ असा होतो की जो काही डिफरन्स ट्रीटमेंट ए आणि बी मध्ये आलेला आहे दॅट इज बिकॉज ऑफ सम ऍडिशनल फॅक्टर दॅट इज समथिंग कॉल्ड एज द ट्रीटमेंट. आता फॉर एक्झाम्पल एका मुलाला 60% मिळाले, एका मुलाला 75% मिळाले मार्क्स, ओके, ऍव्हरेज स्कोर. मग आपण म्हणतो की ओके इथं अरे तो खूप हुशार आहे, सिग्निफिकंट डिफरन्स आहे दोघांच्या मार्कमध्ये. म्हणजे काय म्हणतोय की इथं काहीतरी एक फेनॉमेना वर्क झाली आहे की ह्याला 60, ह्यानी पण सेम एक्झाम दिलं, ह्यानी पण सेम प्रोसेस मधनं गेलाय, ओके, पण ह्याला 60% मिळाले, ह्याला 75% मिळाले. म्हणजे ह्या दोघांमधला जो डिफरन्स आहे तो कुठल्या तरी एका फॅक्टरमुळे आलेला आहे आणि तो फॅक्टर नॅचरल नाहीये, ह्यानी जास्त एफर्ट्स घेतलेले आहेत 75% मिळवण्यासाठी. ओके, मग ते एफर्ट्स म्हणजे एक ट्रीटमेंट आहे, एक प्रोसेस आहे, ती प्रोसेस कारणीभूत ठरली हा डिफरन्स येण्यासाठी. मग आपण सिग्निफिकंट डिफरन्स म्हणतो जेव्हा दॅट मीन्स देर इज समथिंग विच इज हॅव्हिंग इट्स इम्पॅक्ट ऑन एक्सपेरिमेंट. आता डिफरन्स आणि सिग्निफिकंट डिफरन्स समजून घेण्यासाठी खूप सारे उदाहरण आहेत. ओके, मग आता स्टॅटिस्टिशियन काय सांगतो की किती डिफरन्स म्हणजे सिग्निफिकंट डिफरन्स आहे हे सांगण्यासाठी स्टँडर्ड एरर आणि स्टँडर्ड डेव्हिएशन आणि मेजर्स ऑफ सेंट्रल टेंडन्सी हे 3 म्हणजे मीन, स्टँडर्ड डेव्हिएशन आणि स्टँडर्ड एरर हा मिळून एक फॉर्म्युला तयार होतो. त्याच्यावरनं आपल्याला कळतं की किती अमाऊंटच्या वर गेला तर तो सिग्निफिकंट डिफरन्स आहे. सिग्निफिकंट डिफरन्स म्हणजे काय की तो डिफरन्स बिटवीन 2 व्हॅल्यूज जे आहेत ते फील होतं आपल्याला, तो फील होतोय. आणि मग हे फील होणं रिअल लाईफ मध्ये म्हणजे काय, एक कट ऑफ व्हॅल्यू असते, त्या व्हेरिएशनच्या वर जर व्हॅल्यू गेलं, ओके, म्यू आणि प्लस और मायनस एस डी ह्याच्या वर गेलं तर ती व्हॅल्यू सिग्निफिकंट व्हायला चालू होते. अदरवाईज त्या रेंज मध्ये जर ते डिफरन्स असेल तर इट इज अलावेबल डिफरन्स. ओके, आता हा रेंज जो व्हॅल्यू असतो तो दॅट इज डिफाइन्ड ऑन द बेसिस ऑफ नॉर्मॅलिटी, म्हणजे म्यू प्लस और मायनस 3 सिग्मा म्हणतो ना, त्याच्या जर त्या रेंज मध्ये असेल तर इट इज अलावेबल. इफ दॅट क्रॉसिंग दॅट लिमिट then it is become a significant difference. And when it becomes significant difference, that means कुठला तरी एक फॅक्टर तिथं काहीतरी फरक करतोय किंवा त्याच्यावर इम्पॅक्ट पडतोय, त्यामुळे ते जे आहेत तेवढे लांब चाललेत एकमेकांपासून. कळतंय का? आता एक मी लास्ट टाइमला पण उदाहरण दिलेलं बघा, सिग्निफिकंट आणि नॉन सिग्निफिकंट साठी 9,999 मधला 1 रुपया हरवला तर इट इज नॉट सिग्निफिकंट डिफरन्स. ओके, 2 रुपये हरवलं तर नॉट सिग्निफिकंट, 3 रुपये हरवला तर नॉट सिग्निफिकंट. मग किती रुपये हरवलं तर ते सिग्निफिकंट व्हायला चालू होतं? ह्या प्रश्नाचं उत्तर स्टॅटिस्टिकली आपल्याला जे आहे ते टेस्ट ऑफ स्टॅटिस्टिक देतं. ओके ओके, मग हा जो डिफरन्स आहे जेव्हा आपण सिग्निफिकंट म्हणतो, स्टॅटिस्टिकली इट मीन्स दॅट देअर इज समथिंग हॅव्हिंग सम इम्पॅक्ट ऑफ सम प्रोसेस, सम फॅक्टर. ओके सर.
एनी अदर क्वेश्चन? सर आपण अॅनोग्राफिकली रिप्रेझेंट करू शकतो का? एनोवा अॅनोग्राफिकली आपल्याला रिप्रेझेंट करता येतो का? आता एनोवा मधले कुठला फॅक्टर ग्राफिकली रिप्रेझेंट करायचा आहे त्याच्यावर डिपेंड आहे. म्हणजे करू शकतो, बट ते ओके सर. नंबरच एवढे काही एक्सप्लेन करतात ना की तिथं ग्राफ राहू शकत नाही, म्हणजे काही तेवढंसं मिनिंग राहत नाही. करू शकतो नो डाऊट. म्हणजे जो सिग्निफिकंट डिफरन्स आहे मीन मधला ना, तो आपण फाइंड आउट ग्राफिकली बार चार्टने, लाईन चार्टने ते आपण करू शकतो. But it is not a standard practice because ANOVA table itself gives us so many information. Okay, quick understanding देतं. त्यामुळे ग्राफिकली आपण करू शकतो, बट स्टँडर्ड प्रॅक्टिस आतापर्यंत कुठं नाही आहे तसं. नो डाऊट करू शकतो. त्यातले ANOVA टेबल मधले व्हॅल्यूज आपण ग्राफिकली प्रेझेंट करू शकतो. फक्त बार चार्ट करू शकतो, त्या पलीकडे काही नाही. लाईन चार्ट आणि बार चार्ट, पण ANOVAचा नाही. लाईन चार्ट त्याचे मेजरमेंटचे करू शकतो आणि समरीचा आपण बार चार्ट करू शकतो. ओके सर. आणि एररचं पाय चार्ट करू शकतो, जर विचार केलं तर करू शकतो. पाय चार्ट एररचा करू शकतो. टोटल ओव्हरऑल एररचा डिस्ट्रीब्युशन कसं झालंय तो करू शकतो. सोर्सेस ऑफ व्हेरिएशनचा, पण तसं करत नाहीत कोण, ती गंमत आहे. अजून काही? सर सेलिंगच्या वेळी जर का व्हेरियन्स जास्त असलं तर ठीक आहे, पण आतापर्यंत शिकत आलं व्हेरियन्स इज लेस मोर इफिशियंट असतो ना. हो, व्हेरियन्स इज ऑलवेज लेस, शुड बी लेस. हा, तर मग सेलिंगच्या टायमिंगला मोर कसं होईल ते? सेलिंग तेव्हा आपण काय पण प्रोडक्ट सेल करतो तेव्हा. हां हां, नाही प्रश्न नाही कळाला मला. प्रोडक्ट सेल करतोय त्याच्या वेळेस व्हेरिएशन कुठं हाय असतं? म्हणजे तुम्ही थोडंसं पूर्ण सांगितलं की मग आपण डिस्कस करू शकतो. सर तुम्ही मगाशी सेलिंगच्या हा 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 मगाशी सांगितलं ना, जेव्हा सेलिंगचं टायमिंग सेल करतो काही पण प्रोडक्ट तेव्हा व्हेरियन्स जास्त आहे, आणि पण आतापर्यंत मी शिकत आलो की व्हेरियन्स इज ऑलवेज लेस इफिशियंट, मोर इफिशियंट, लेस. हो, व्हेरिएश हां ते तर आहे. सेलिंगचं कुठलं एक्झाम्पल सांगितलं मी मगाशी? हा सर मगाशी सांगितलं होतं तेव्हा. नाही, व्हेरियन्स लहान असेल तरच तो मोर इफिशियंट कन्सिडर केला जातो. एवढं का? सो आय डोंट रिमेंबर व्हॉट आय सेड or which example I given, but if I remember I will let you know. ओके. ओके, नेक्स्ट लेक्चर आहे का तुमचा? महाडिक सरांचंच होतं 11 ते 12. हा, मग नाही आहे, मीच कव्हर केलंय ते. ओके, चालेल, थांबूया आपण. मला परत 12:20 ला दुसरं लेक्चर आहे BSc फर्स्ट इयरचं. नेक्स्ट लेक्चरला कंटिन्यू करूया.